वाजेपर्यंत, सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत नेक्स्ट क्वेश्चन. द हाफ लाईफ ऑफ रेडिओ सबस्टन्स इज 20 मिनिट्स. म्हणजे कॅपिटल टी किती आहे? 20 मिनिट्स. द सबस्टन्स ऑफ 1/16 ऑफ इट्स इनिशियल व्हॅल्यू. मग याचे करत जाऊ आपण 1 चं 1/2, 1/2 चं 1/4, 1/8, 1/16. किती हाफ लाईफ झाल्या? एक हाफ लाईफ, दोन हाफ लाईफ, तीन हाफ लाईफ, चार हाफ लाईफ. मग स्मॉल टी इज इक्वल्स टू n इंटू कॅपिटल टी. n what is n? 4 into capital T 20. 420 into 4. What will be answer? 80 minutes. Next question. The temperature of gas is minus 50 degrees Celsius. Temperature of gas means T1 equals to minus 50. Minus 50 plus 273. आधी याचं कशामध्ये करावं लागेल? केल्विन. केल्विन मध्ये केल्यानंतर 0 हे 3, 7 plus 5 2. So 323 Kelvin. This is the temperature T1. Okay. So minus 50. Minus 50 means we have to subtract 273 minus 50. So this one will be 3. 7 minus 5. 7 minus 5. 2. So 223 Kelvin. This is the initial temperature. आता इथं सगळ्यांनी एक मिस्टेक केली आहे. इथं म्हणलंय स्पीड इज इन्क्रीज्ड बाय 3 टाइम्स. म्हणजे नंतरची V2 4V. हे खूप महत्वाचं होतं. काही जणांनी ह्याला 3V केलेत. अरे गद्धड्यांनो, इट बिकम्स म्हणलं असतं. बिकम्स म्हणलं असतं तर आन्सर किती आला असतं? 3V. तिथं काय म्हणलंय? इन्क्रीज्ड बाय. म्हणजे आधीची V आणि नंतरची 3V. म्हणजे नंतरची वेलॉसिटी किती झाली? 4V. बस V डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अंडर रूट टेम्परेचर. सो V2 upon V1 is equals to under root T2 upon T1. So what will be answer? V2. What is V2? 4V. What is V1? V. Under root T2 काढायचंय. T1 223. Squaring on both side करा. So 16 into 223 is equals to T2. आणि याच्यामधनं -273 करा. -273 केलं तर आन्सर डिग्री सेल्सिअस मध्ये आणि ते आन्सर येईल 30. आन्सर येतं 3295. सर करत बसू कॅल्क्युलेशन की आन्सर सांगू द्यायचं? कॅल्क्युलेशन पूर्ण करायचं का? 223 into 16. सो 48 ला 8. अच्छा आले 4. 16 32. 32 आणि 4 64. 32 आणि 4 36. 36 ला 6 3. सो 16 32. 33 34 35. 3568 केल्विन. डिग्री सेल्सिअस मध्ये 273. 8 मधनं 3 गेले 5. 6 मधनं 7 गेले 9. 16 मधनं 7 गेले 9. 4 मधनं 2 गेले 2. सो 3 295. सो थर्ड विल बी द करेक्ट आन्सर. नेक्स्ट रेड कलर घेऊ का? त्याच्यानंतर नेक्स्ट
पुढचा क्वेश्चन, द रेशो ऑफ फ्रिक्वेन्सी ऑफ फंडामेंटल पाईप. हे एकदम पिल्ला क्वेश्चन होता. ओपन पाईप टू कुठल्या पाईपची विचारलं होतं, क्लोज्ड पाईप. ओपन पाईपची फंडामेंटल फ्रिक्वेन्सी V/2L, क्लोज्ड पाईपची V/4L, V by कॅन्सल, हे 2 to the 4 अपॉन 2 वरी गेला 2/1. व्हॉट इज आन्सर, 2:1. ओके. नेक्स्ट, in LCR circuit the inductance L is 10 millihenry, capacitance C 1 microfarad, R is 100 ohm, and the frequency at which resonance occur. So frequency is equals to 1 upon 2 pi under root LC. So 1 upon 2 pi, 2 pi ला काय लिहिता येतं 6.28 under root LC. L बोले तो 10, मिली बोले तो 10 raised to -3, and C बोले तो 1 microfarad, 1 into 10 to the power -6. Now do this calculation. हे -3 -9 होईल आणि हे 10 किती होईल 1.6.28. हे 10 to the power -8. स्क्वेअर रूटच्या बाहेर घ्या 1/6.28 अंडर रूट 10 to the power 8 means 10 to the power -4. -4 वरी गेलं 10 to the power by 6.28. 10 to the power 1 ला 10 into 10 to the power काय 3 upon 6.28. अप्रॉक्सिमेट करायचं 10/6.28 1 point something 10 raised to 3 किलोहर्ट्ज. एकच ऑप्शन आहे 1.59 किलोहर्ट्ज. ओके. नेक्स्ट, in hydrogen spectrum the shortest wavelength of Balmer series. Balmer series चा n1 1 by lambda is equals to r into 1 upon n1 किती असतो Balmer series चा, तो 2 चा स्क्वेअर -1 by infinity. n2 काय असतो infinity. 1 by infinity किती 0. So 1 by lambda is equals to r by 4. Lambda is equals to 4 by r. तुम्हाला शॉर्टेस्ट वेव्हलेंथ ऑफ कुठल्या सिरीजची विचारले, ब्रॅकेट सिरीज. ब्रॅकेट सिरीजचा n2 किती असतो, n1 किती असतो 4. सो 1 बाय लॅम्बडा इक्वल्स टू r इंटू 1 बाय 4 स्क्वेअर 16 मायनस 1 बाय इन्फिनिटी. 1 बाय इन्फिनिटी किती 0. संपला कार्यक्रम. सो लॅम्बडा डॅश म्हणू त्याला. लॅम्बडा डॅश किती 16 बाय r. बट 4 बाय r ची व्हॅल्यू किती होती लॅम्बडा, म्हणजे लॅम्बडा डॅश किती 4 टाइम्स लॅम्बडा. ओके, दॅट्स ऑल. त्याच्यानंतर नेक्स्ट, द अँग्युलर acceleration. Angular acceleration along the कुठं असतं axis of rotation. So answer will be along the axial position. Sorry, option कुठला आहे पहिला, along the axis of rotation. Okay, that's all. त्याच्यानंतर next, in AC source connected to the C due to the decrease in the operating frequency. Operating frequency काय आहे decrease. Operating frequency XC is equals to 1 upon काय असतं ओमेगा C. फ्रिक्वेन्सी डिक्रीज झाली म्हणजे XC काय झालं इन्क्रीज, आणि XC वाढला म्हणजे रेजिस्टन्स वाढलं. रेजिस्टन्स वाढलं म्हणजे करंट काय झालं कमी. सो व्हॉट विल बी युअर आन्सर, डिस्प्लेसमेंट करंट विल बी डिक्रीज. व्हॉट इट. त्याच्यानंतर नेक्स्ट, मी पण पेपर दिला सगळे आलेत करंट, त्याच्या माझा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, द एरर्स इन द मेजरमेंट विच अराइजेस ड्यू टू द अनप्रेडिक्टेबल फ्लक्च्युएशन्स इन द टेम्परेचर अँड व्होल्टेज सप्लाय आर. कुठला एरर असतो रॅन्डम एरर्स. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट पुढचं, हे काय इन द गॅलॅनोमीटर शो द एनी डिफ्लेक्शन इन द सर्किट द व्हॅल्यू ऑफ आर इज गिवन. मी त्याला 2 वेळेस चेक करून बघितलं होतं. हे एक आन्सर कंबर येतं. कसं येतं एकदम सिंपल. या सर्किट मधनं करंट काय निघाला I1, इकडनं करंट पकडून I2. हा I1 इकडे गेला म्हणजे ह्याची व्हॅल्यू किती पकडल्या गॅलॅनोमीटर मध्ये 0. म्हणजे हाच I2 कुठे आला या साईडला आला. मग या साईडला आल्यानंतर किरचॉफ्स लॉ यूज करा. 10 मायनस 400 इंटू I2 मायनस, त्याच्यानंतर इकडे काय केलं, किंवा आपण असं कन्सिडर करूया त्याला 2 वेनं कॅल्क्युलेट करता येईल ह्याला. एक वेळेला इथला करंट I1 पकडू, इकडून येणारा करंट काय पकडूचा I2. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट, हा इकडे आल्यानंतर हा I1 मायनस I2, हा इकडे आलेला I1 मायनस I2. एक किरचॉफ्स लॉ इथं यूज करू, एक किरचॉफ्स लॉ कुठे यूज करूया इथं यूज करूया. ओके. चला इथे किरचॉफ्स लॉ यूज करा. 10 इज मायनस 400 इंटू I1, इथं आल्यानंतर मायनस R इंटू I1 मायनस I2 इज इक्वल्स टू किती 0. सेकंड किरचॉफ्स लॉ इथे यूज करा. 2 मायनस हे I1 मायनस I2 इज इक्वल्स टू I1 मायनस I2 इंटू R इज इक्वल्स टू किती झालं 0. मग I1 मायनस I2 इज इक्वल्स टू R इज इक्वल्स टू 0. मग हे या साईडला गेलं. सो 2 इज इक्वल्स टू I1 मायनस I2 इंटू किती येईल R. मग आता बघा बरं, I2 योगी काय करता येतं 2 बाय R. I1 मायनस I2 योगी 2 बाय R. माझं पेपर झालं. माझा पेपर तुला दिसतोय. नेक्स्ट, हे दोन काय यूज केले आपण किरचॉफ्स लॉ.
ओके. किंवा ह्याला एवढं मोठं करण्यापेक्षा एक सिंपल मेथड सांगतो, नोडल अनालिसिस. नोडल अनालिसिस खूप फास्ट येतं. खूप फास्ट म्हणजे कसं, इकडचं कुठं आलं इथं, इकडचं +2 कुठं आलं इथं, आणि इकडं आलेला आय हाच करंट कुठं जाईल खाली. दोघांमधला करंट काय असेल सेम. मग याचं कन्सिडर करा 10 - 2 8, म्हणजे दोघांच्या करंटला इक्वल अपॉन 400 इज इक्वल टू 2 इकडचं 0, हे 2 - 0 2 अपॉन खालती किती येईल आर, हे 2 4 जा, हे 4 कॅन्सल 100, सो आर इज इक्वल टू किती आलं 100 ओहम. दिस इज द आन्सर. नोडल अनालिसिस इझी जाईल. Next, the potential energy of long stream stretched by 2 centimeter is U. U चा फॉर्म्युला काय असतो, हाफ kx स्क्वेअर. मग हाफ k x ची व्हॅल्यू किती 2 स्क्वेअर, हे 2 आणि स्क्वेअर कॅन्सल, म्हणजे U ची व्हॅल्यू किती झाली 2k. आणि काय विचारले त्याला, स्ट्रेचड बाय 8 सेंटीमीटर, U डॅश इज इक्वल टू हाफ k इंटू 8 चा स्क्वेअर. मग हे किती येईल 1/2 k इंटू 8 चा स्क्वेअर किती येईल 64. 64 चा अर्ध किती हे 32. पण 2k ची व्हॅल्यू u आहे, 32 ला काय लिहिता येतं 16 इंटू 2k. 2k ला काय लिहूयात u, सो आन्सर विल बी 16u. सो आन्सर विल बी फर्स्ट, दॅट इज द 16u. त्याच्यानंतर नेक्स्ट, व्हेकल ट्रॅव्हल्स हाफ डिस्टन्स विथ स्पीड v ऍट रिमेनिंग, म्हणजे d/2 मध्ये वेलॉसिटी किती होती v, रिमेनिंग d/2, d/2 मध्ये किती झाली 2v. सो v बार काय असतं 2v1 v2 अपॉन v1 प्लस v2. संपला कार्यक्रम. 2 इंटू v इंटू 2v अपॉन 2v प्लस v किती झालं 3v कॅन्सल. सो व्हॉट इज आन्सर 4v/3. सो आन्सर विल बी 4v/3. ओके. नेक्स्ट क्वेश्चन, स्टेटमेंट 1, अ फोटोडायोड डिव्हाइस कॅन कन्वर्ट ऑप्टिकल रेडिएशन इंटू इलेक्ट्रिसिटी. म्हणजे तुमची हीट एनर्जी कशामध्ये करतं इलेक्ट्रिसिटी, फोटो व्होल्टाईक. आणि दुसरं काय असतं द लाईट, सेकंड स्टेटमेंट, द झिनर डायोड इज डिझाइन टू ऑपरेट. झिनर डायोड कुठे ऑपरेट होत असतो रिव्हर्स बायस, आणि रिव्हर्स बायसला काय असतं ब्रेकडाऊन. म्हणजे स्टेटमेंट 1 and 2 बोथ आर द करेक्ट. सो आन्सर विल बी स्टेटमेंट 1 and स्टेटमेंट, इथं कुठले ऑप्शन्स आहेत, बोथ स्टेटमेंट 1 and स्टेटमेंट 2 इज द करेक्ट. ओके, दॅट्स ऑल. त्याच्यानंतर नेक्स्ट, अ बुलेट इज फायर्ड फ्रॉम द गन ऍट द स्पीड 280 मीटर पर सेकंड in the direction 30 degree above the horizontal. 30 degree above the horizontal म्हणले, 30 degree above the horizontal म्हणजे कुठली मोशन झाली प्रोजेक्टाईल. हाईट विचारले u स्क्वेअर sin स्क्वेअर थिटा बाय 2g. पुट द व्हॅल्यू 280 इंटू 280 sin 30 1/2 त्याचा स्क्वेअर 1/4 2 इंटू g ची व्हॅल्यू काय घ्या म्हणले 9.8. कॅल्क्युलेशन करा, यू विल गेट आन्सर 1000 मीटर. आन्सर काय येईल 1000 मीटर. आफ्टर दिस नेक्स्ट पुढचं, टू बॉडीज ऑफ द मास m and 9m आर प्लेस्ड ऍट द डिस्टन्स r. एक m आहे, दुसरी 9m आहे, प्लेस्ड ऍट द डिस्टन्स r. त्याच्यापासून डिस्टन्स x पकडू, त्याच्यापासून r - x. द ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल ऍट लाईन जॉईनिंग वेअर फील्ड इज 0. म्हणजे या पॉइंटला E काय पकडू 0. सो काय असतं E डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मास, इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू डिस्टन्स स्क्वेअर. सो m/x स्क्वेअर इज इक्वल्स टू 9m/r - x चा होल स्क्वेअर. m कॅन्सल, स्क्वेअर रूट घ्या, 1/x इज इक्वल्स टू 9 च 3 मायनस r/x. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, x ची व्हॅल्यू किती येते r/4. मग याच्याकडनं डिस्टन्स r/4, तर याच्याकडनं किती झालं 3r/4. पोटेन्शियल याच्याकडनं किती -gm अपॉन r/4 मायनस याच्याकडनं g इंटू 3m अपॉन 3r/4. हे 3 9m ना, 9m. हे 3 जा काय झालं 9, हे 4 वरी गेलं 9 ना, -3r/4. हे 3 जा 9, हे 4 वरी गेलं, 4 त्रिकोण 12, आणि हे 4 वरी गेलं, हे -12 आणि इकडचं -4 किती झालं -16 gm/r. सो आन्सर विल बी -16 gm/r. नेक्स्ट, त्याला चेअर द्या ना, बस की इकडे. पुढचं, द मिनिमम वेव्हलेंथ. मिनिमम वेव्हलेंथ काय असतं, एनर्जीचा फॉर्म्युला hc अपॉन लॅम्बडा इज इक्वल्स टू E इंटू v. लॅम्बडा आणि v कसं प्रोपोर्शनल आहे इनवर्स. So lambda inversely proportional to 1/v. So your answer will be 1/v. Next, पुढचं, the venturimeter works on the Bernoulli's principle. हे तर सगळ्यात बकवास क्वेश्चन नीटचा. असला क्वेश्चन नीट न टाकलाही नाही पाहिजे, कारण ऍक्च्युली वेंचुरीमीटर कुठल्या टॉपिक मध्ये असतंय, कुठल्या टॉपिक मध्ये असतंय फ्लुइड मेकॅनिक्स. ऑप्शन तर कमीत कमी फ्लुइड मेकॅनिक्सचे टाकावे ना. ऑप्शन टाकले पॅरलल ऍक्सिस थिअरम, परपेंडिक्युलर ऍक्सिस थिअरम, म्हणजे ऑप्शन बी दुसऱ्या टॉपिकचे टाकलेत पोरांनी. आलं का लक्षात.
आणि हा पेपर पण दिलेला आहे मुलांना नीट म्हणून मला हे सगळं पाठ झाले. द रेझिस्टन्स ऑफ कार्बन कोड डिटरमाइंड बाय किती आहे 22,000. 22,000 काय लिहितो 22 इंटू 10 टू द पॉवर 3. 10 टू द पॉवर 3 वाचा. बी रॉयल ग्रेट ब्रिटन व्हेरी गुड वाईफ. बी चा नंबर 0, बी चा 1 2 3 4 आणि 10 चा पॉवर किती 0, 10 चा पॉवर 1, 10 चा पॉवर 2, 10 चा पॉवर 3. आता पहिलं कलर, दुसरा कलर, तिसरा कलर. ते कुणाचा विचारलंय तुम्हाला थर्ड बँडचा कलर विचारलंय. थर्ड बँडचा 10 टू द पॉवर 3. मग 10 टू द पॉवर 3 थर्ड बँडचा म्हणजे कुठला करंट झाला ऑरेंज. म्हणजे ऑरेंज विल बी द करेक्ट आन्सर. ओके नेक्स्ट किरण आहे का तिथं किरण सर आहे. नेक्स्ट द अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू फॉर्म द सोप बबल. आता इथं पण पोरांनी मिस्टेक केली असेल तर ड्रॉप म्हणलं नाही गतड्यांनी बबल म्हणले. मग वर्गडनचा फॉर्म्युला काय असतो टेन्शन इंटू एरिया. टेन्शन एरिया 4 पाय आर स्क्वेअर. सोप बबलला 2 सरफेस असतात म्हणून कितीने मल्टिप्लाय करावं लागेल 2. संपला कार्यक्रम. ठेवा व्हॅल्यू टाक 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 टाक. 0.03 इंटू 4 इंटू पाय 3.14 इंटू आर. आर बोले तो 2 सेंटीमीटर. 2 इंटू 10 टू द पॉवर -2 चा स्क्वेअर इंटू आन्सर किती 2. नाउ डू दिस कॅल्क्युलेशन यू विल गेट आन्सर 3.01 इंटू 10 टू द पॉवर -4 जूल. सो आन्सर विल बी 4. आणि पोरांना लक्षात करा तुम्ही जर इथे 2 न मल्टिप्लाय करायचं विसरलं ना तो ऑप्शन पण नव्हता. ओके आन्सर काय कोण दहावीस घेतले नाही इकडे बघ ना. नाही कोण म्हणलं मी पेपर सोडवला की रे पोरांनो. फुल वेव्ह रेक्टिफायर कन्सिस्ट ऑफ. फुल वेव्ह रेक्टिफायर मध्ये पटपट पटपट सांगा. शेवटी सर्किट मध्ये कॅपॅसिटर जर बसवला तर तो कॅपॅसिटर कुणाला ब्लॉक करत असतो. रेक्टिफायरचं आउटपुट काय असतं इम्प्युअर डीसी. इम्प्युअर डीसी म्हणजे डीसी मिक्सड विथ एसी. त्याच्यातून एसी ला गायब करायचं काम कोण करत असतो कॅपॅसिटर. क्वेश्चन बी वाचायची गरज नाही. आन्सर कॅपॅसिटर विल बी द आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पुढचा. द नेट मॅग्नेटिक फ्लक्स थ्रू एनी क्लोज्ड सरफेस किती असतो 0. कारण मध्ये काय तयार होत असतो डायपोल. आणि डायपोलचं नेट हे किती असतं 0. त्याच्यामुळे आन्सर काय 0. नेक्स्ट पुढचा. द वर्क फंक्शन ऑफ सीझियम. सीझियमचं वर्क फंक्शन त्याच्यानंतर पोटॅशियम त्याच्यानंतर सोडियम. द इलेक्ट्रिक रॅडिएशन्सची ही काय झाली एनर्जी. आणि जर रॅडिएशन्स मधनं जर फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट व्हायचे असेल तर एनर्जी ग्रेटर दॅन काय पाहिजे वर्क फंक्शन. मग इथं फक्त एकाचीच आहे. कुणाची आहे 2.20 पेक्षा 2.14. 2.14 कुणाचं होतं सीझियम. म्हणजे इथं फोटो इलेक्ट्रिक इमिशन कुणापासून होणार आहे फक्त सीझियम ओनली. त्याच्यानंतर नेक्स्ट अ फुटबॉल प्लेअर मुव्हिंग. दिस इज द बेस्ट क्वेश्चन. मला आवडलेला सगळ्यात हा क्वेश्चन. काय म्हणलं होतं त्यानं अ फुटबॉल प्लेअर इज मुव्हिंग टुवर्ड्स साऊथ ईस्ट वेस्ट साऊथ नॉर्थ. मुव्हिंग टुवर्ड्स द कुठे चाललंय साऊथ. साऊथ कुठे चाललंय इनिशियल इथं. अँड देन विथ द सेम स्पीड टुवर्ड्स ईस्ट. ईस्टला टर्न झाला. आता काही पोरं म्हणतील सर असलं तर आम्हाला शिकवलं होतं वेक्टर मध्ये जे ऍक्सलरेशन काढाय चेंज इन वेलॉसिटी काढाय. इथं काय विचारलंय फोर्स. अरे गदड्या फोर्स काय असतं डीपी बाय डीटी. डीपी म्हणजे एम इंटू डेल व्ही बाय डीटी. म्हणजे इनडायरेक्टली तुला काय काढायचं चेंज इन वेलॉसिटी. मग डेल व्ही काय असतं बे व्ही फायनल मायनस व्ही इनिशियल. वेक्टरचं कधीच सबस्ट्रॅक्शन करत नसतो. प्लस ऑफ मायनस व्ही इनिशियल. व्ही इनिशियलला मायनस करा. साऊथ कडे चाललं होतं आता कुठे जाईल नॉर्थ. रिझल्टंट दोघांच्या मध्ये कुणाच्या मध्ये आला ईस्ट आणि नॉर्थ. सो आन्सर विल बी अलॉंग द नॉर्थ ईस्ट. 4th विल बी द आन्सर. पुढचा क्वेश्चन द इक्विव्हॅलेंट कॅपॅसिटन्स. हे तर टिल्ल्या होता. 3 ला 3 कशामध्ये पॅरलल. 6 ला 3 कशामध्ये सिरीज. साइन त्रिक 18/9. 18/9 किती 2. सो 2 मायक्रोफॅरड विल बी द आन्सर. नेक्स्ट इलेक्ट्रिक डायपोल इज प्लेस्ड ऍट अन अँगल 30 डिग्री. आता बघा टौचा फॉर्म्युला काय असतो पोरांनो एमबी साइन थिटा. बरोबर. टौचा फॉर्म्युला काय असतो एम. कुठली इलेक्ट्रिक फील्ड दिले ना इलेक्ट्रिक फील्ड मध्ये काय लिहिता येतं पी साइन थिटा. काही करा आन्सर सेमच येत असतात. याच्यावरनं पी काढून घेऊ. पी इज इक्वल्स टू टौ बाय कसं काढून घ्यावं लागेल ई साइन थिटा. आणि पी म्हणजेच काय असतं क्यू इंटू 2L.
म्हणजे 2L ला डिनॉमिनेटरला किंवा मॅग्नेटिक लेंथला काय मिळून जाईल, चार्ज. सो Q इज इक्वल टू टॉर्क किती आहे, टॉर्क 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 4, E ची व्हॅल्यू 2 इंटू 10 टू द पॉवर 5, साइन थिटा थिटा 30, साइन 30 किती 1/2, 2L मॅग्नेटिक लेंथ किती 2 इंटू 10 टू द पॉवर -2. डू दिस कॅल्क्युलेशन यू विल गेट आन्सर. हे -2 हे किती झालं +3, हे वरी जाऊन किती झालं -3, 2 2 कॅन्सल, 2 2 4, 2 इंटू 10 टू द पॉवर 2 मिली कुलम, 2 मिली कुलम आन्सर. त्याच्यानंतर नेक्स्ट पुढचं फाय डॉट ds ओव्हर द सरफेस काय असतं, हे जर फ्लक्स जर 0 असेल तर इनवर्ड आणि आउटवर्ड काय असतं सेम. ऑप्शन कुठला आहे तसला, तर नंबर ऑफ फ्लक्स लाईन्स एंटरिंग सरफेस मस्ट बी इक्वल्स टू बाहेर जाणारे सरफेस. पुढचा क्वेश्चन हे दिसत नाहीये, एच डबल स्लिट एक्सपेरिमेंट हा टाइम मला क्वेश्चन सांगतो. काय असतं, हा सोर्स असतो S1 S2 हे, आणि हे पुढे स्क्रीन असते, हे डिस्टन्स d, आणि समजा इथं फ्रिंज तयार झाली, हा असतो थिटा. थिटाला काय म्हणतो अँग्युलर फ्रिंज विड्थ. साइन थिटालाच अप्रॉक्सिमेटली काय लिहितो आपण टॅन थिटा. अपोजिट साइड काय असते y/d, आणि आपल्याला माहित आहे वायचा फॉर्म्युला काय असतो d लॅम्बडा अपॉन स्मॉल d. याच्यावर y/d लाच काय लिहिता येतं लॅम्बडा अपॉन स्मॉल d. सो इज इक्वल्स टू लॅम्बडा बाय स्मॉल d. पहिलं सेंटेन्स काय म्हणलं, स्क्रीन इज मूव्ड अवे. स्क्रीन इज मूव्ड अवे म्हणजे d वाढला, मग डी वाढला म्हणजे थिटा काय झाला पाहिजे होता डिक्रीज, पण त्यानं काय म्हणलंय सॉरी थिटा काय डी इन्क्रीज झाला म्हणजे थिटा काय म्हणलंय डिक्रीज, म्हणजे फ्रिंजेस शुड बी काय झाले पाहिजे डिक्रीज. त्याच्यानंतर नेक्स्ट सॉरी इफ स्क्रीन मूव्ड अवे अँग्युलर सेपरेशन ऑफ द रिमेन्स कॉन्स्टंट म्हणले, पण आन्सर काय आलं पाहिजे थिटा मस्ट बी डिक्रीज, म्हणजे हे ऑप्शन काय स्टेटमेंट रॉंग. दुसऱ्या स्टेटमेंट मध्ये काय म्हणलंय स्टेटमेंट 2 इफ द मोनोक्रोमॅटिक सोर्स रिप्लेस्ड बाय अनदर सोर्स लार्जर वेवलेंथ, म्हणजे नेक्स्ट केसला वेवलेंथ वाढवले म्हणजे लॅम्बडा वाढवले, लॅम्बडा वाढवला थिटा डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय आहे लॅम्बडा. थिटा काय झाला पाहिजे होता इन्क्रीज, पण त्यानं काय म्हणले डिक्रीज, म्हणजे हे स्टेटमेंट पण काय आहे रॉंग. कुठलं, इफ स्क्रीन इज मूव्ड अवे फ्रॉम द प्लेन ऑफ स्लिट अँग्युलर सेपरेशन ऑफ फ्रिंज रिमेन्स कॉन्स्टंट. थिटा इज इक्वल्स टू थिटाचा फॉर्म्युला y/d ना. ठीक आहे, इट विल रिमेन्स कॉन्स्टंट. कॉन्स्टंट हा लॅम्बडा बाय स्मॉल डी. ओके ओके ओके. कॅपिटल डी इथं फॉर्म्युल्यात येतच नाही, फॉर्म्युल्यात कॅपिटल डी येत नाही म्हणजे दिस स्टेटमेंट मस्ट बी करेक्ट, म्हणजे आन्सर काय येईल हे करेक्ट रॉंग, म्हणजे स्टेटमेंट 1 इज ट्रू अँड 2 इज फॉल्स. कुठला आहे हे फोर्थ ऑप्शन विल बी द करेक्ट आन्सर. हे तुझा आहे का सेट. नेक्स्ट द मॅग्नेट्यूड अँड डायरेक्शन. हायर पोटेन्शियल टू करंट कुठे जातो लोअर पोटेन्शियल, मग हे पॉझिटिव्हचं कुणाला कनेक्टेड आहे पॉझिटिव्हला, म्हणजे ई नेट 10 - 5 किती आलं 5, संपला प्रॉब्लेम. आय इज इक्वल्स टू ई नेट बाय आर, मग ई किती आहे 5 अपॉन आर, 2 आणि 1 3, 3 आणि 7 किती 10, सो 5/2, 5/2 म्हणजे किती 0.5 अँपियर, 0.5 अँपियर फ्रॉम ए टू बी. नेक्स्ट आय थिंक माझ्या महिन्यानुसार हा क्वेश्चन बोनस दिला गेला पाहिजे, आणि त्याने काय विचारले रेडियस ऑफ गायरेशन. रेडियस ऑफ गायरेशन के काय असतं √I/m. आता तुम्हाला रेशो ऑफ रेडियस ऑफ गायरेशन ऑफ सॉलिड स्पियर ऑफ मास m अँड रेडियस r अबाउट इट्स ओन ऍक्सिस. सॉलिड स्पियरचं रेडियस ऑफ गायरेशन किती असतं, मोमेंट ऑफ इनर्शिया किती असतो √2/5 mr², आणि हॉलोचा किती असतो √2/3 mr². म्हणजे बघा बरं हे √2 काय झालं कॅन्सल, हे वरी गेलं, आन्सर मस्ट बी √3/5. आता काही जणांनी 3/5 आन्सर लिहिलेलं असेल, पण आन्सर मस्ट बी √3/5, त्यामुळे हा बोनस दिला जाईल किंवा दिलाच पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन 12 व्होल्ट 60 वॅट. हे मुलं भरपूर जण चुकले असते. ट्रान्सफॉर्मरचा क्रायटेरिया काय असतो, दोन्ही साइडचं पॉवर काय असते सेम, म्हणजे पॉवर इज इक्वल्स टू सेकंड केस मध्ये V × I. पॉवर किती, नंतरची पॉवर किती आहे, लॅम्प कनेक्टेड टू द सेकंडरी स्टेप डाउन ट्रान्सफॉर्मर which primary connected to the 220 volt assuming the transformer to be wired current in the primary winding. आता बघा इकडं ट्रान्सफॉर्मरचं बेसिक प्रिन्सिपलच काय असतं, दोन्ही वाइंडिंगची पॉवर काय असते सेम,
मग आउटपुटला पॉवर 60 वॅट आहे, म्हणजे इनपुटला बी पॉवर किती पाहिजे 60 वॅट, म्हणजे पॉवर इज इक्वल टू व्ही इंटू आय. सो व्हॉट मस्ट बी द पॉवर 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 60. V must be equals to V किती 220 इंटू आय. डू दिस कॅल्क्युलेशन. 6/22 6/22 किती येते 0.27 एम्पियर. आन्सर विल बी सेकंड. नेक्स्ट, लाइट ट्रॅव्हल्स द डिस्टन्स x in time t1 with radar and 10x in time t2. एकदम टिल्ला क्वेश्चन होता. फाइंड द क्रिटिकल अँगल. सांगा पटकन. साइन सी चा फॉर्म्युला काय असतो, म्यू आर अपॉन म्यू डी, किंवा ह्याच्यामध्ये काय असतो व्हीडी अपॉन व्ही आर. मग आता वेलॉसिटी म्हणजे काय असतं, डिस्टन्स बाय टाइम. मग आता डी म्हणजे डेन्सर. डेन्सर मध्ये किती डिस्टन्स गेले 10x अपॉन टाइम t2 अपॉन रेरार मध्ये डिस्टन्स x बाय t1. x काय झालं कॅन्सल, t वरही गेलं. सो 10 t1 अपॉन t2. सो आन्सर विल बी साइन इनवर्स 10 t1 अपॉन t2. सो आन्सर विल बी साइन इनवर्स 10 t1 अपॉन t2. ओके, दॅट्स ऑल. नेक्स्ट, लेट द वायर बी सस्पेंडेड फ्रॉम द सिलिंग. आता मला सांगा वायर कशी बी सस्पेंड केली तर स्ट्रेस थ्रू ठिकाणी फोर्स अपॉन काय असतो एरिया. असं ना, स्ट्रेस प्रत्येक पॉइंटचा डिफरन्स असतो. मग फोर्स म्हणजे कोण W बाय एरिया. ओके, नेक्स्ट, कार्नॉट इंजिन हॅज द इफिशियन्सी 50 डिग्री सेल्सिअस. इफिशियन्सी 50 म्हणजे 1/2 इज इक्वल्स टू 1 मायनस T1 अपॉन T2. So 1/2 is equals to 1 minus. What is T1? T1 बघा, सॉरी T2 upon T1. T2 काढायचंय, सिंकचं टेम्परेचर काढायचंय. T1 327 म्हणजे किती 600. T2 बाय 600 इज इक्वल्स टू, म्हणजे T2 बाय 600 इज इक्वल्स टू, हे या साईडला गेलं 1 मायनस 1/2 किती 1/2. T2 600 बाय 2 म्हणजे किती आलं 300 केल्विन. डिग्री सेल्सिअस मध्ये 273 मायनस करा. व्हॉट विल बी युअर आन्सर 87 डिग्री सेल्सिअस. नेक्स्ट, पुढचा, मेटल वायर हॅज दिस वन, व्हॅल्यू दिसत नाहीये, रेडियस दिस वन अँड लेंथ दिस वन. द मेजरमेंट ऑफ डेन्सिटी नियरली 1.6 आले का 1.4 आले 1.6. एकदम टिल्ला क्वेश्चन होता. डेन्सिटीचा फॉर्म्युला मास अपॉन व्हॉल्यूम. मास अपॉन व्हॉल्यूमला काय लिहिता येतं एरिया इंटू लेंथ, म्हणजे पाय आर स्क्वेअर इंटू लेंथ. So del rho by rho is equals to mass del m by m plus r चा पॉवर 2 समोर आला del r by r प्लस l चा पॉवर 1 समोर आला del l by l. नाउ सबस्टिट्यूट व्हॅल्यू del m by m पर्सेंटेज करायचं म्हणजे इंटू काय करावं लागेल 100%. मी डायरेक्ट 100 नाही एकाला मल्टिप्लाय करू 0.02 इंटू 100 0.2 बाय 0.4 प्लस 2 इंटू del r by r. r किती रेडियस 0.0 म्हणजे 0.1 बाय 3 0.3 प्लस डेल एल बाय एल 0.2 हे 2 बाय 5. कॅल्क्युलेशन करा. हे कॅन्सल 2 बाय 4 किती येतं हे 4×5 0.5 0.5 ना, प्लस हे 1 बाय 3 2 बाय 3 म्हणजे किती येईल ते 0.66 प्लस 2 बाय 5 म्हणजे 0.4. कॅल्क्युलेट दिस 1.56 म्हणजे आन्सर किती 1.6%. पर्सेंटेज एरर 1.6%. नेक्स्ट, प्लेन ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. एकदम टिल्ल्या क्वेश्चन आहे. काय असतो याचा फॉर्म्युला. प्लेन मध्ये काय दिलंय इलेक्ट्रिक फील्ड कॉम्पोनंट ऑफ फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी दिलाय, अँप्लिट्यूड दिलाय. अँप्लिट्यूड म्हणजे कुणाची व्हॅल्यू दिली ती इलेक्ट्रिक फील्डची व्हॅल्यू. देन द अँप्लिट्यूड ऑफ ऑसिलेटिंग मॅग्नेटिक फील्ड. मॅग्नेटिक फील्डची व्हॅल्यू विचारला. काय फॉर्म्युला असतो सी चा. सी इज इक्वल्स टू ई बाय बी, म्हणजे बी काय झालं ई बाय सी. So what is E बोले तो 48, C बोले तो 3 into 10 to the power 8. हे 3 कॅन्सल, हे किती 16 48 16 into 10 to the power -8. इथं चुकून आता 1.6 into 10 to the power -7 टेस्ला. So fourth will be the correct answer. Next question. A bullet is a gun. आता काही जण उभे ह्याला डॉन्की सारखं स्ट्रेच करत बसले असतील या क्वेश्चनला. या क्वेश्चनला टेक्निक ना करायचं. काय आहे बुलेट, तसा लेंदी क्वेश्चन आहे, आपण लगेच करून टाकू. त्याला यू ने एंटर केली 24 सेंटीमीटर गेली की काय झाली U बाय 3 वेलॉसिटी, आणि नंतर एक्स केल्यानंतर काय झाली म्हणलंय त्यानं स्टॉप. बुलेट बिकम्स U/3 देन फर्दर पेनिट्रेट्स इनटू द ब्लॉक सेम डायरेक्शन कमिंग टू द एक्स्ट, म्हणजे एक्झॅक्ट ऑदर एंडला काय आली रेस्ट. या क्वेश्चनला भारी बनवता आलं असतं, बनवलं नाही एनटीए वाल्यांनी भारी. इथे त्यांनी लय भारी विचारले, द टोटल लेंथ ऑफ द ब्लॉक विचारले. त्यांनी 3 सेंटीमीटर ऑप्शन ठेवायला पाहिजे होता. फर्दर किती काढतो एक्स माहित आहे
फर्दर डिस्टन्स कसं काढतो, एस बाय एन स्क्वेअर मायनस 1. एस म्हणजे प्रिव्हियस डिस्टन्स 24 अपॉन एन एन यू बाय 3, एन ची व्हॅल्यू 3, 3 स्क्वेअर मायनस 1, 3 स्क्वेअर 8 मायनस 1 किती झालं 6, सॉरी 9 मायनस 1 8, 24 बाय 8 किती झालं 3. ह्या गदड्यांनी 3 सेंटीमीटर एक ऑप्शन ठेवायला पाहिजे होता. अर्धे मुलं इथे चुकले असते, आलं का लक्षात, पण त्यांनी ऑप्शन दिलेच नाही. लक लागलं सगळ्यांनी. त्यानं टोटल डिस्टन्स विचारले, आधीचं 24 आणि नंतरचं 3, 24 आणि 3 किती 27. त्यांनी पहिला ऑप्शन 24 ठेवायला पाहिजे होता. अर्धे मुलं रॉंग केले असते इथं. नेक्स्ट पुढचा, इन द फिगर शो हिअर व्हॉट इज द इक्विव्हॅलंट फोकल लेंथ ऑफ द कॉम्बिनेशन ऑफ लेन्सेस. लेन्सेसची फोकल लेंथ किती. आता बघा याला एक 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 सॉल्व्ह करू. आधी पहिला याला मे बी मला तर वाटतं हे कोणीच सॉल्व्ह केला नसेल क्वेश्चन, कारण खूप लेंदी क्वेश्चन आहे आणि सेक्शन बी मध्ये असल्यामुळं याला कोणी सॉल्व्ह केला नसेल. हे आपण सर शेवटी बघू का, लेंदी आहे शेवटी घेतो आणि सेक्शन बी मधला पण आहे, मला वाटत नाही कोण सॉल्व्ह केला असेल. नेक्स्ट, अ हॉरिझॉन्टल ब्रिज इज बिल्ड. लय मस्त क्वेश्चन आहे. अ रिव्हर, अ स्टुडंट स्टँडिंग ऑन द ब्रिज. स्टुडंट ब्रिज वरती स्टँड आहे, ब्रिज वर स्टँड आहे. पुढे काय म्हणलंय, व्हर्टिकली अपवर्ड, एक बॉडी वरी फेकला एच हाईट वरनं, किती मीटर पर सेकंड 4 मीटर पर सेकंड. बॉडी वरी जाऊन खाली किती टाइम लागला ह्याला 4 सेकंड. सांगा काय फॉर्म्युला असतो, बॉडी वरी जाऊन खाली आली, काय क्वाड्रॅटिक इक्वेशन असतं, हाफ जी टी स्क्वेअर मायनस यू टी मायनस एच इक्वल्स टू 0. सो हाफ जी बोले तो 10, टी बोले तो 4 स्क्वेअर मायनस यू बोले तो 4 इंटू 4, एच या साईडला गेलं 2 कॅन्सल, सॉरी 10 4चा स्क्वेअर 16, 8 झालं 10 8 किती 80, 16 इक्वल्स टू एच. सो एच इक्वल्स टू 80 मायनस 16 किती 64 मीटर. दिस इज द आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन, द एक्सटी ग्राफ. दिस इज द बेस्ट क्वेश्चन. एक्सटी ग्राफ दिलेल्या एक्सटी ग्राफ वरनं ऍक्सलरेशन आपल्याला काढायचं. मग आता मला सांगा बरं, हा कुठला ग्राफ आहे, सायनोसाइडल, म्हणजे एक्स इज इक्वल्स टू काय झालं ए साइन ओमेगा टी. एक्सचा डेरिव्हेटिव्ह वेलॉसिटी, वेलॉसिटीचा डेरिव्हेटिव्ह ऍक्सलरेशन. काय आहे ऍक्सलरेशन, मायनस ए ओमेगा स्क्वेअर साइन ओमेगा टी. बरोबर, व्हॅल्यू ठेवा. मायनस ए बोले तो अँप्लिट्यूड 1, ओमेगा बोले तो ओमेगाचा फॉर्म्युला काय असतो 2 पाय बाय टी. त्याचा स्क्वेअर किती 4 पाय स्क्वेअर अपॉन टी स्क्वेअर. 4 पाय स्क्वेअर अपॉन टी टी टी. टी किती आहे टाइम पिरियड, एक हे व्हायला किती टाइम लागलाय 8. सो 4 पाय स्क्वेअर अपॉन टी स्क्वेअर. टी स्क्वेअर म्हणजे किती झालं 8 स्क्वेअर. सो मायनस 1 इंटू 4 पाय स्क्वेअर अपॉन किती झालं हे 8 स्क्वेअर इंटू साइन ऑफ ओमेगा टी. ओमेगा बोलले तो 2 पाय बाय टाइम पिरियड. टाइम पिरियड किती आहे 8 इंटू टी कितव्या सेकंदाला बोललोय दुसऱ्या. हे 2 चोक 8, हे 2 दुनी 4. साइन पाय बाय 2 ची व्हॅल्यू किती 1. संपला कार्यक्रम. हे मायनस 4 इंटू 8चा स्क्वेअर किती झालं 64 पाय स्क्वेअर. हे 4 कॅन्सल 16 चोक 64. आन्सर विल बी मायनस पाय स्क्वेअर बाय 16. दिस इज द आन्सर. सो आन्सर विल बी फर्स्ट मायनस पाय स्क्वेअर बाय 16. ओके, नेक्स्ट पुढचा, द सॅटेलाइट इज ऑर्बिटिंग. अरे सगळ्यांना फॉर्म्युला पाठच असतो. क्लोज टू द सरफेस सॅटेलाइटचा फॉर्म्युला काय असतो 3 पाय अपॉन रो जी. मग टी स्क्वेअर इज इक्वल्स टू काय तर 3 पाय बाय रो जी. मग ज्याला कळला त्यानं डिराईव्ह करा. हे टाइम पिरियड इज इक्वल्स टू काय असतं डिस्टन्स अपॉन ऑर्बिटल वेलोसिटी. डिस्टन्स 2 पाय आर, ऑर्बिटल वेलोसिटी अंडर रूट जीएम बाय स्मॉल आर इक्वल्स टू टी. स्क्वेअर करूया. टी स्क्वेअर इज इक्वल्स टू किती हे 4 पाय आर स्क्वेअर अपॉन जीएम बाय आर. हे आर वरी गेलं तर काय येईल हे टी स्क्वेअर इज इक्वल्स टू 4 पाय आर क्यूब अपॉन जी. मासला डेन्सिटी, व्हॉल्यूमला 4/3 पाय आर क्यूब. सरफेस सॅटेलाइटला स्मॉल आर ला कॅपिटल आर लिहू. आर क्यूब कॅन्सल, पाय कॅन्सल, हे 3 4 कॅन्सल, सॉरी पाय नाही कॅन्सल, 4 कॅन्सल. हे 3 वरी गेलं 3 पाय बाय 0. 3 पाय बाय 0 म्हणजे काय आलं टी स्क्वेअर. दिस इज द आन्सर. नेक्स्ट, द नेट इम्पेडन्स ऑफ द सर्किट. एकदम सिंपल. नेट इम्पेडन्स ऑफ द सर्किट म्हणजे ह्याच्यावर ना आधी बसा ना. नेट इम्पेडन्स 50/5. ह्याच्यावरनं काय काढून घेऊ आधी एक्सेल इक्वल्स टू ओमेगा एन. ओमेगा 2 पाय फ्रिक्वेन्सी इंटू एल. 2 पाय फ्रिक्वेन्सी किती 50, एल किती दिले 50/पाय इंटू 10 टू द पॉवर -3. पाय कॅन्सल, 5 5 25, 25 दुनी 50, 5000 इंटू 10 टू द पॉवर -3. हे कॅन्सल, 2 3 कॅन्सल. सो एक्सेल किती आलं 5 ओहम. सिमिलरली एक्सी काढा. एक्सी काय असतं 1/ओमेगा सी. 1/2 पाय इंटू व्हॉट इज फ्रिक्वेन्सी 50. व्हॉट इज सी बोले तो कितना, सी बोले तो
10⁻³ मायक्रो म्हणलंय 10⁻⁻6 पाय काय झालं कॅन्सल 10⁻⁻ वरी गेलं 10⁻+3 -3 50 दुनी 100 100च्या वरी जाऊन -2 सो -5 म्हणजे आन्सर किती आलं 10 ओहम XC किती आला 10 ओहम सो झेड इम्पेडन्स काय असतं √R² प्लस XL मायनस XC चा होल स्क्वेअर सो R² 5 चा स्क्वेअर R किती आहे 10 चा स्क्वेअर प्लस XL मायनस XC स्क्वेअर 10 - 5 5 चा स्क्वेअर हे 10 चा स्क्वेअर 100 5 चा स्क्वेअर 25 125 √125 ला काय लिहिता येतं 5√5 ओहम दिस इज द आन्सर सो आन्सर किती आलं 5√5 ओहम नेक्स्ट क्वेश्चन द रेडियस ऑफ इनरमोस्ट ऑर्बिट म्हणजे किती पकडणार पहिली मग R डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय असतं n². तुम्हाला व्हॉट इज द रेडियस ऑफ थर्ड अलाउड ऑर्बिट आधी बी हायड्रोजन आहे नंतर बी हायड्रोजनच आहे म्हणजे R n² काय असतं झेड सेम आहे म्हणजे R डॅश किती झाली n², 3² इंटू इनिशियल रेडियस 5.3 इंटू 10⁻⁻11 so this calculation करा 4.77 एंगस्ट्रॉम दिस इज द आन्सर नेक्स्ट इलेक्ट्रिक डायपोल हे नंतर घेऊयात क्वेश्चन आपण A wire carrying the current I along the positive length. It is kept the magnetic field B 2I cap plus 3J cap minus 4K cap. The magnitude of magnetic force. Force is equals to काय क्वेश्चन असतो I into L cross B. संपला प्रॉब्लेम I into what is L बघा आता नीट लेंथ along x axis म्हणजे L I cap क्रॉस त्याच्यानंतर B what is B 2I cap plus 3J cap minus 4K cap. आता बघा तसलं खरकट हे करत बसायचं नाही डिटर्मिनंट आय जे के इथल्या इथं करू शकतो आय क्रॉस आय काय असतं 0 संपला कार्यक्रम त्याच्यानंतर L into 3 प्लस 3L आय क्रॉस जे काय असतं के आणि त्याच्यानंतर आय क्रॉस के काय असतं मायनस जे काय मायनस काही लिहिलं काही फरक पडणार नाही कारण L into 4J शेवटी मॅग्नेट्यूडच काढायचंय 3L आणि 4L 3चा आणि 4चं मॅग्नेट्यूड किती असतं 5 सो आन्सर किती आलं 5I त्यामुळे इथं प्लस जे घेतलं काय मायनस जे घेतलं काय काही फरक पडत नाही कॅल्क्युलेट द मॅक्सिमम ऍक्सिलरेशन ऑफ मुव्हिंग कार सांगा बरं याचं आन्सर दुसरं की चौथं कॅल्क्युलेट द मॅक्सिमम ऍक्सिलरेशन ऑफ द मुव्हिंग कार सो दॅट बॉडी लाईंग ऑन द फ्लोर ऑफ द कार रिमेन स्टेशनरी The coefficient of static friction between the body and the floor is. आता बघा एखादी बॉडी जर ए ऍक्सिलरेशन इकडे जात असेल ए ऍक्सिलरेशन जर या साईडला एखादी बॉडी जात असेल ए ऍक्सिलरेशन जात असेल इथे एखादं मास आहे त्याच्यावरती फोर्स कुठला लागला सुडो फोर्स लागल्यानंतर पाठीमागच्या डायरेक्शनला काय लागतं फ्रिक्शन मग जर तुमचा सुडो फोर्स इज इक्वल्स टू फ्रिक्शन असेल तर बॉडी स्टार्ट टू मूव्ह होते त्याला काय म्हणलं इथं बॉडी रिमेन स्टेशनरी म्हणजे बॉडी रिमेन स्टेशनरी मीन्स युअर फ्रिक्शनल फोर्स मस्ट बी ग्रेटर दॅन सुडो फोर्स जर तुम्ही हे न केलं सुडो फोर्स m इंटू ए फ्रिक्शन म्यू एम जी एम कॅन्सल ए इक्वल्स टू म्यू जी तर म्यू किती 0.15 इंटू 10 आन्सर येईल 1.5 मीटर पर सेकंड स्क्वेअर पण अप्लाइड फोर्स जर त्याच्या इतका झाला नाही 4 नाही येईल कन्फर्म करा तो आंसर विल बी 1.5 मीटर पर सेकंड स्क्वेअर नेक्स्ट टू थिन लेन्सेस ऑफ द सेम फोकल लेंथ एक कॉन्वेक्स आणि दुसरी कॉन्केव
आता बघा कॉन्व्हेक्स ची फोकल लेंथ काय असेल प्लस एफ, कॉन्केव्ह ची काय असेल मायनस एफ. इक्विव्हॅलंट फोकल लेंथ 1/f इक्विव्हॅलंट इक्वल्स टू 1/f1 प्लस 1/f2, 1/f minus 1/f, 1/f minus 1/f 0. f इक्विव्हॅलंट 1/0, 1/0 म्हणजे इन्फिनिटी, 1/0 म्हणजे इन्फिनिटी. नेक्स्ट, अ लॉंग कंडक्टिंग वायर इज बेंट इन द सेमी सर्क्युलर शेप फ्रॉम द फील्ड. आता बघा हे वायर इन्फिनिटी, हे वायर इन्फिनिटी, याच्यामुळे कुठे येणार इनवर्ड, याच्यामुळे पण कुठे येणार इनवर्ड. म्हणजे ह्या दोघांची काय झाली, इन्फिनिटी वायरच्या एका पॉइंटला काय असते म्यू 0I/2πd, बरोबर. त्याच्यानंतर नेक्स्ट डी म्हणजे काय आहे, इथून इतकं डिस्टन्स आर, म्हणजे डी ची व्हॅल्यू किती ठेवूयात आर. या दोघांसाठी पण कुठं आहे इनवर्ड, इनवर्ड म्हणजे ह्याला इनवर्ड साठी मी क्रॉस करून काय करतो गोल. अशी किती जण आहेत, 2 जण. ओके सॉरी म्यू 0I/4πr. त्याच्यानंतर नेक्स्ट हा काय आहे सेमी सर्क्युलर, सेमी सर्क्युलर म्यू 0I किती येतं 4r, हे म्यू 0I किती येतं 4r. आणि याच्यासाठी कुठं आहे आउटवर्ड, आउटवर्ड म्हणजेच आउटवर्ड. रिझल्टंट काढायचं असेल तर दोघांचं काय करावं लागेल ऍडिशन. आता बघा याच्यामध्ये कुठली व्हॅल्यू मोठी आणि कुठली व्हॅल्यू छोटी हे कळलं पाहिजे. आता इथं ऑप्शन 2 आहेत, हे आणि हा ऑप्शन आहे, त्यांनी म्यू 0I/4r कॅल्क्युलेट केलेला आहे. मग आता बघा ह्या दोघांना ऍड करणार का सबस्ट्रॅक्ट, अपोजिट डायरेक्शन असल्यामुळे काय करावं लागेल सबस्ट्रॅक्ट. पहिला सबस्ट्रॅक्ट करू म्यू 0I/4r मायनस 2 म्यू 0I/4πr. कॉमन काय येईल याच्यामधनं म्यू 0I/4r, आतमध्ये 1 मायनस काय उरलं 2/π. आता डायरेक्शन डिसाइड करा, मोठं कोण आहे सांगा मला पटकन. पहिली व्हॅल्यू मोठी आहे का दुसरी व्हॅल्यू मोठी आहे, पहिली व्हॅल्यू मोठी आहे का दुसरी व्हॅल्यू मोठी आहे. पहिली व्हॅल्यूचा रेशो किती आहे 1, हे 2/π, 2/π म्हणजे येणारा आन्सर पॉझिटिव्ह आहे, म्हणजे पहिली व्हॅल्यू मोठी आहे. मग पहिली व्हॅल्यू म्हणजे म्यू 0I/4r, हे म्यू 0I/4r कुणासाठी आहे याच्यासाठी आहे, याच्यासाठी म्हणजे बाहेर, बाहेर म्हणजे काय आउट ऑफ द प्लेन, म्हणजे आन्सर काय असेल अवे फ्रॉम द पेज, अवे फ्रॉम द पेज म्हणजे 4th विल बी द करेक्ट आन्सर. नेक्स्ट 10 resistors each of the R, एकदम टिल्ला क्वेश्चन होता. Connected in series to the battery of EMF E and negligible internal resistance. Then those are connected in parallel to the same battery. The current increased n times. आधी सगळे सिरीज मध्ये होते म्हणजे R इक्विव्हॅलंट किती झाला 10R, म्हणजे करंट इज इक्वल्स टू किती झाला, करंट इज इक्वल्स टू E/10R. नंतर ते सगळे कशामध्ये लावले पॅरलल, नंतरचा करंट I' इज इक्वल्स टू E/, नंतरचा रेजिस्टन्स काय होईल R/10, पॅरलल मध्ये इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स R/10 डिवाइड 1/2 E/R कॅन्सल. हे अपॉनचं 10 कुठे गेलं इथं आलं, हे अपॉनचं 10 R/10, हे R/10 इथं गेलं. सो I/I' इज इक्वल्स टू 1/10/10, 1/10/10 किती झालं 100. So I' is equals to 100 times of I, म्हणजे n ची व्हॅल्यू किती येईल 100. So third will be the correct answer. Next, for the logic circuit, चला A हा गेट कुठला आहे नॉट, A चं काय होईल A बार, B हा कुठला आहे नॉट, याचं काय येईल B बार, आणि शेवटी कोण आहे नॅन्ड. नॅन्ड काय करतो दोघांचं मल्टिप्लिकेशनचं निगेशन, ब्रेक द लाईन चेंज द साइन. A बारचं बार किती A, डॉटचं प्लस B, कुठला गेट येतो ऑर गेट. 0 0 0 1 1 0 1 1 0 plus 0 0 0 plus 1 1 1 plus 0 1 1 plus 1 1. Answer will be 0 1 1. Which one will be the option? Third. This is the answer. Last question. The resistance of platinum is 0. Hit section चा question एकदम सिंपल क्वेश्चन होता. 2 ohm and 6.8 at 80 degree Celsius. The temperature coefficient. काय फॉर्म्युला असतो RT is equals to R naught into 1 plus alpha del T. What is the RT? RT किती 6.8. What is R naught 2? 1 plus alpha del T 80. हे दोन कॅन्सल, हे किती झालं 3.4 प्लस 1 इकडे आलं 3.4 मायनस 1 किती झालं 2.4 इज इक्वल्स टू अल्फा 80. 80 डिनॉमिनेटरला आलं, हे पॉइंट काढा 0 वाढवा, हे 24/8, 8 त्रिक 24, आणि हे 2 शून्याचं वरी 10 to the power -2. दिस इज द अल्फा. So alpha किती आलं 3 into 10 to the power -2. This is the solution. This is the solution. डायपोलचा एक राहिला होता आपला प्रॉब्लेम, डायपोलचा
आता तुम्ही तर डायपोलची कन्सेप्ट बिलकुलच वापरू नका, याचं इंडिव्हिज्युअल न काढा. ह्या प्लस क्यू पासन काय येईल, हे मायनस के क्यू अपॉन हे डिस्टन्स किती येईल पोरांनो, याच्यापासून हे 5 3 म्हणजे हे डिस्टन्स किती झालं 2, हे 2. त्याच्यानंतर याच्यापासून मायनस के क्यू अपॉन हे 5 आणि 3 किती येईल 8. लक्षात. बस डिनॉमिनेटर सेम करून घ्या. डिनॉमिनेटर सेम करायला 4 न मल्टिप्लाय 4 न डिवाइड, 4 न मल्टिप्लाय 4 न डिवाइड. मग हे किती येईल -4. हे चार्ज मायनस आहे ना, मायनस मायनस काय होईल प्लस. हे -4 क्यू प्लस के क्यू किती येईल हे 3 आणि अपॉन 8, 3/8 के क्यू. सो व्हॉट विल बी आन्सर 3/8 क्यू के. लक्षात. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट, त्याच्यानंतर ह्या लेन्स करूयात कॅल्क्युलेशन. हे लेंदी होतं म्हणून आपण लास्टला सॉल्व्ह केलं होतं. -100 सेंटीमीटर. हा चला आधी पहिल्या लेन्सचं काढू. बघा रे असंच येते का, 1/f1 इज इक्वल टू μ1 म्यू लेन्स. म्यू लेन्स किती आहे 1.6. 1.6 मायनस अपॉन 1 मायनस 1 इंटू 1/r1. r1 किती आहे इन्फिनिटी मायनस r2. r2 ची व्हॅल्यू तिकडं तोंड आहे म्हणजे किती +20 अपॉन 1/20. 1/इन्फिनिटी किती 0. 1.6 मायनस 1 0.6/20. पण आन्सर किती मायनस. त्याच्यानंतर सिमिलरली 1/f2. 1/f2 म्यू लेन्स 1.5 मायनस 1 0.5 इंटू 1/r1. r1 किती +20 मायनस r2 किती -20. ही साइडची रेडियस किती असेल -20. मायनस मायनस काय झालं प्लस. सो 0.5 अपॉन 1/20 प्लस 1/20 किती 2/20. हे 2/10 म्हणजे किती आलं हे 0.5/10. बरोबर. त्याच्यानंतर नेक्स्ट 1/f3. 1/f3 इक्वल्स टू म्यू लेन्स -1. हा 1.6 म्हणजे हा पण किती असेल 1.6. 1.6 मायनस 1 0.6. 1 अपॉन r1. r1 किती आहे त्याचं -20 मायनस ही साइडची किती असेल इन्फिनिटी. सो 1/इन्फिनिटी. 1/इन्फिनिटी किती 0 मायनस 0.6 अपॉन 20. मग आता 1/f इक्विव्हॅलंट काय असतं 1/f1 प्लस 1/f2 प्लस 1/f3. मग 1/f1 किती आले -0.6/20. बरोबर. मायनस 1/f2 किती आले -0.5/10. बरोबर. आणि लास्ट किती आले प्लस -0.6/20. बरोबर. बस डिनॉमिनेटर सेम करायला किती मल्टिप्लाय
म्हटले बा कॉम्बिनेशन ऑफ गॅस आहे, डायनायट्रोजन हा पण गॅस आहे, हा पण गॅस आहे, म्हणजे पहिली रिॲक्शन पूर्ण गॅसेस रिॲक्शन आहे. आता पूर्ण गॅसेस म्हणल्यावर पूर्ण मिडियमच गॅस स्टेट मध्ये झालं. आता इन प्रेझेन्स ऑफ फाइनली डिव्हायडेड आयर्न फिजिकल स्टेट सॉलिड, म्हणजे गॅस रिॲक्शनचा तुमचा कॅटॅलिस्ट आहे सॉलिड. म्हणून हे आपल्याला आन्सर यायला पाहिजे. हा हे जे आहे ना, जर तुम्ही आपण पाठ करतो बघा व्हॅनेडियम पेंटॉक्साइड, व्हॅनेडियम पेंटॉक्साइड, हो मान्य आहे व्हॅनेडियम पेंटॉक्साइड हा सॉलिड स्टेट मधला मेंबर आहे, पण इथं त्यांनी काय म्हटलंय पहा, इन प्रेझेन्स ऑफ व्हॅनेडियम पेंटॉक्साइड नाहीये का, हा कॅटॅलिस्ट नायट्रोजनचा ऑक्साइड आहे जो की गॅसेस स्टेटच असणार आहे. तर त्याच्यामध्ये इथं चुकण्याची शक्यता निर्माण होते. आपण करेक्ट आन्सर याचं एक अलॉट करतोय याचा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 57 मध्ये काय म्हटले पहा, स्टेबिलिटी कोणाची, क्युप्रिक आयन आणि क्युप्रस आयन. त्यांनी म्हटलं की क्युप्रिक आयन हे मोर स्टेबल आहे क्युप्रस आयन पेक्षा. आपण कुठं ऍक्वियस मीडियम मध्ये, ठीक आहे. आणि हो करेक्ट स्टेटमेंट आहे. याचं रिझन विचारलंय स्टुडंट, कॅटायन वरचा चार्ज वाढला की त्याचं हायड्रेशनचं एक्सटेंट वाढतं, चार्ज डेन्सिटी याची जास्त आहे, चार्ज डेन्सिटी याची कमी आहे. हे दोन्ही आयन जर पाण्यामध्ये गेले तर याचं हायड्रेशन कमी होईल आणि याचं हायड्रेशन जास्त होईल. हायड्रेशन जास्त झाल्यामुळं एनर्जी जास्त रिलीज झाली ना, मग स्टेबिलिटी वाढली का, तर हायड्रेशनच्या द्वारे एनर्जी जास्त रिलीज झाली, स्टेबिलिटी वाढेल. म्हणून इज ड्यू टू हे हायड्रेशन एन्थाल्पी, हे करेक्ट रिझन आपल्याला याच्यात फॉलो करता येईल. बाकीचे काय एन्थाल्पी ऑफ ऍटमायझेशन आणि आयनायझेशन त्यांचा तेवढासा जास्त रोल नसणार आहे. हायड्रेशन एनर्जी हे करेक्ट आन्सर आपण याला फॉलो करतोय. 58 नंबरचा क्वेश्चन काय दिलं पहा, टेकिंग स्टेबिलिटी ऍज अ फॅक्टर. हा बाकीचे कन्सेप्ट तुम्ही फॉलो करू नका, फक्त स्टेबिलिटीचा कन्सेप्ट फॉलो करा, स्टेबिलिटीवरती हे कॉन्सन्ट्रेट करा आणि मग आन्सर काढा, असं त्यांचं आम्हाला डायरेक्शन आहे. बर, विच वन ऑफ द फॉलोइंग करेक्ट रिलेशनशिप, कोणतं रिलेशनशिप करेक्ट आहे विचारले. तर स्टुडंट आपल्याला माहिती आहे की इनर्ट पेअर इफेक्ट काय सांगतो, इनर्ट पेअर इफेक्ट, इनर्ट पेअर इफेक्ट थॅलियम, थॅलियम कोणाचा मेंबर आहे, थॅलियम मेंबर आहे बोरॉन फॅमिलीचा. आणि हा थॅलियम त्या ग्रुपची ऑक्सिडेशन स्टेट +3 आहे बोरॉनच्या, तर थॅलियम +1 मोर स्टेबल दाखवतो थॅलियम मध्ये. का, इनर्ट पेअर इफेक्ट. थॅलियमचं कॉन्फिगरेशन काय आहे, NES2 आणि NP1. थॅलियम काय म्हणतो, जे काही तुम्हाला इलेक्ट्रॉन वापरायचे आहेत ते इथले वापरा, इथले, याला हात लावू नका, हे स्ट्रॉंगली बाउंडेड आहे, यालाच आपण इनर्ट पेअर इफेक्ट म्हणतो. मग हे जर इलेक्ट्रॉन त्यानं स्ट्रॉंगली बाउंड केलेले आहेत तर +1 मोर स्टेबलच म्हणणार ना. थॅलियम +1 इज मोर स्टेबल दॅन थॅलियम ट्रायपॉझिटिव्ह. मग ते जसंच्या तसं स्टेटमेंट हे बघा, थॅलियम आयोडाइड इज मोर स्टेबल दॅन, स्टेबिलिटीच्या बेसिसवरती इज मोर स्टेबल दॅन थॅलियम आयोडाइड. तर त्याच्यामुळं हे ऑप्शन करेक्ट आहे. बाकीच्यांमध्ये काही हे तर चुकीचंच आहे, ट्रायपॉझिटिव्ह थोडीच मोर स्टेबल असणार आहे, इनर्ट पेअर इफेक्ट दाखवतो म्हणल्यावर हे बघा ना, ह्या पद्धती हे मोर स्टेबल असणार आहे. तर या पद्धतीनं हे आपण 58 नंबरचं फर्स्ट ऑप्शन फॉलो करत आहेत. हा क्वेश्चन नंबर 60 काय म्हटले पहा, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज नॉट करेक्ट, करेक्ट स्टेटमेंट कोणतं नाहीये असं विचारलंय. आणि कोणाबद्दल आहे, अरे हायड्रोजन बद्दल विचारलेलं आहे. मग हायड्रोजन बद्दलचे स्टेटमेंट कोणते करेक्ट नाहीयेत हे विचारले. हायड्रोजन इज युज्ड टू रिड्यूस द हेवी मेटल ऑफ हेवी मेटल ऑक्साइड टू मेटल. आपल्याला रेफरन्स घेता येईल बघा EMF सिरीजचा. EMF सिरीज मध्ये हायड्रोजनच्या वर तुमचे छापा कसे एलिमेंट आहेत, हेवी मेटल आहेत, मग त्यांच्या ऑक्साईडला हायड्रोजन रिड्यूस करतो का, हो हायड्रोजन त्यांना इलेक्ट्रॉन देतो. त्यामुळे स्टेटमेंट करेक्ट आहे, हे स्टेटमेंट करेक्ट आहे. म्हणूयात हेवी वॉटर इज युज्ड स्टडी द मेकॅनिझम ऍज इट इज NCERT मध्ये स्टेटमेंट आहे की बाबा हे रिॲक्शन मेकॅनिझम साठी हेवी वॉटर वापरतात, त्यामुळे हे सुद्धा स्टेटमेंट करेक्ट आहे. सी मध्ये दिलेलं स्टेटमेंट, अरे हायड्रोजनेशन ऑफ ऑइल, ऑइलचं हायड्रोजनेशन आम्ही करतो ना, हायड्रोजन इज युज्ड टू मेक सॅच्युरेटेड फॅट्स फ्रॉम ऑइल. ऑइलचं कन्व्हर्जन फॅट मध्ये करायला हायड्रोजन वापरतात का, हो वापरतात. मग हेही स्टेटमेंट करेक्ट आहे. म्हणजे ABC स्टेटमेंट करेक्ट आहेत. त्यांनी विचारलं काय, नॉट करेक्ट विचारलेलं आहे. ठीक आहे. बरं, डी स्टेटमेंट काय, HH बॉन्ड डिसोसिएशन एन्थाल्पी इज लोएस्ट ऍज कंपेअर टू सिंगल बॉन्ड बिटवीन 2 atoms ऑफ एनी एलिमेंट. नाही, आम्हाला केमिकल बॉन्डिंग मध्ये हायड्रोजन तयार होताना त्याची एक एनर्जी लेवल डायग्राम दिलेली आहे. हायड्रोजनचे मॉलिक्यूल कंबाईन होत असताना त्याची एनर्जी लोअर होते 436 किलो जूल,
थोडी नाही, 436 किलो जूल एवढी एनर्जी लागते हायड्रोजनचा बॉन्ड तोडायला. त्यामुळे हायड्रोजनचा बॉन्ड स्ट्रॉंग आहे. इतर सिंगल बॉन्डची काय 436 पेक्षा जास्त थोडीच आहे, बऱ्याच जणांची कमी पण आहे. त्याच्यामुळं हे आम्ही रॉंग स्टेटमेंट फॉलो करतोय. आणि लास्ट, हायड्रोजन रिड्युसेस ऑक्साईड. आता EMF सिरीजची मदत घ्या ना. हायड्रोजन रिड्युसेस कोणाला इलेक्ट्रॉन द्यायलाय? ऑक्साइड्स ऑफ मेटल दॅट आर मोर ऍक्टिव्ह दॅन आयर्न. आता EMF सिरीज मध्ये आयर्नच्या खालचे मेंबर्स जे आहेत अल्कली मेटल आणि अल्कलाइन अर्थ मेटल आहे. आता सांगा, अल्कली मेटल आणि अल्कलाइन अर्थ मेटलचे ऑक्साईड म्हणजे अल्कली मेटलचे आयर्न हायड्रोजन कडून इलेक्ट्रॉन घेऊ शकतील का? नाही, वरचा खालच्याला डिस्प्लेस करू शकत नाही. हे स्टेटमेंट रॉंग आहे. त्यामुळे रॉंग स्टेटमेंट आम्हाला डी आणि ई हे दोन नॉट करेक्ट दिसतात. त्यामुळं ऑप्शन हे 4th करेक्ट यायला पाहिजे आपल्याला इथं. ठीक आहे, पुढे पहा. आता क्वेश्चन नंबर नेक्स्ट 61. हा, होमोलेप्टिक कॉम्प्लेक्सेस अमंग द फॉलोइंग. होमोलेप्टिक मीन्स अर्थ कळाला की येऊन जाईल. होमोलेप्टिक म्हणजे काय? असे कॉम्प्लेक्स की ज्याच्यात फक्त आणि फक्त सिंगल टाईपचे लिगॅंड असायला पाहिजेत, वेगवेगळ्या टाईपचे नको. मग सिंगल टाईपचे लिगॅंड असणारे आम्हाला चेक करावं लागेल. अमाइन पण आहे आणि ट्राय अमाइन हा ऍक्वा पण आहे, दोन आहेत, नाही येणार हे आन्सर. त्यानंतर ट्राय ऑक्झॅलॅटो एकच दिसायला लागलाय, अल्युमिनेट. त्यानंतर अमाइन पण आहे आणि क्लोरीन पण आहे, अमाइन पण आहे आणि कार्बोनेट पण आहे. म्हणजे एकाच ऑप्शन मध्ये फक्त सिंगल टाईपचा लिगॅंड आहे याच इथं. त्यामुळं हा होमोलेप्टिक कॉम्प्लेक्स असायला पाहिजे, बाकीचे सगळे हेट्रोलेप्टिक आहेत. राईट. 62 मध्ये हा, द एलिमेंट एक्सपेक्टेड टू फॉर्म लार्जेस्ट आयन. आम्हाला माहितीये कॅटायनची साईज कमी असते आणि अनायनची साईज मोठी असते. आम्हाला लार्जेस्ट म्हणलं की आम्ही अनायन कडे जाणार. अनायन कडे जाणार म्हणलं की स्टेबल कॉन्फिगरेशन घ्यायला हा कॅटायन बनवतो, बाकी ती अनायन बनवतात. हा काय बनवतो? F निगेटिव्ह. हा काय बनवतो? O डाय निगेटिव्ह. हा काय बनवतो? N ट्राय निगेटिव्ह. आता या आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस झाल्या 2,8 2,8 2,8. आयसो इलेक्ट्रॉनिक स्पेसिस मध्ये साईज कोण ठरवतं? साईज न्यूक्लिअर चार्ज ठरवतो. याचा न्यूक्लिअर चार्ज किती आहे? 9 पॉझिटिव्ह आहे. याचा न्यूक्लिअर 8 पॉझिटिव्ह. सबसे कमजोर हा 7 पॉझिटिव्ह आहे. हा 7 पॉझिटिव्ह असल्यामुळे याने तेवढा जास्त होल्ड करू शकत नाही 10 इलेक्ट्रॉन वरती. हा सगळ्यात जास्त होल्ड करणार साईज सगळ्यात कमी याची असणार, याच्यापेक्षा जास्त याची साईज असणार, याच्यापेक्षा जास्त याची साईज असणार. तर त्याच्यामुळे आम्हाला लार्जेस्ट आयन म्हणलं की नायट्रोजनचं आयन दिसतंय. त्यामुळे नायट्रोजन इज द करेक्ट आन्सर. 66 मध्ये काय म्हटलंय बघा, असर्शन रिझन विचारलेलं आहे तुम्हाला. असर्शन मध्ये काय, तर इक्वेशन हे जे आहे डेल्टा जी इक्वल टू -NF सेल, हो करेक्ट आहे. तर त्यात काय म्हणले बघा, यामध्ये व्हॅल्यू ऑफ डेल्टा जी डिपेंड्स ऑन एन. डेल्टा जी ची व्हॅल्यू एन बदलले की डेल्टा जी बदलतं, हो बदलतं. रिॲक्शन बदलले की एन बदलू शकतं, एन बदलले की डेल्टा जी चं मॅग्निट्यूड बदलतं, म्हणजेच व्हॅल्यू बदलते. त्यामुळे असर्शन इज करेक्ट. असर्शन इज करेक्ट. आता रिझन काय? आता रिझन वाचायच्या अगोदरच विचार करूयात का बरं, का असं होतं? डेल्टा जी ची व्हॅल्यू कस काय बदलते एन वर? तर रिॲक्शन बदलले की एन बदलतं आणि एन बदललं की डेल्टा जी. हे प्रॉपर रिझन पाहिजे. यांनी काय दिलं? ई सेल इज अन इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. स्टेटमेंट करेक्ट आहे. ई सेल इंटेन्सिव्ह. का बरं इंटेन्सिव्ह? क्वांटिटी ऑफ मॅटर वर डिपेंडंट नाहीये ना. म्हणजे तुम्ही डॅनियल सेल मध्ये सोल्युशन किती घ्यायचंय त्याच्यावरती पोटेन्शियल 1.1 व्होल्ट हे डिपेंडंट नाही. इलेक्ट्रोडची साईज कमी घ्यायची, मोठी घ्यायची का किती घ्यायचे त्याच्यावर पोटेन्शियल डिपेंड. मित्रांनो, पोटेन्शियल फक्त डिपेंडंट असतं कॉन्सन्ट्रेशनवर, क्वांटिटीवर नाही. त्याच्यामधल्या मटेरियलच्या क्वांटिटीवर नाही. त्यामुळे इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे का? तर आहे. स्टेटमेंट करेक्ट आहे. डेल्टा जी एक्सटेन्सिव्ह आहे का डेल्टा जी? हो. डेल्टा जी क्वांटिटी ऑफ मॅटरवर डिपेंडंट आहे. ओके, म्हणजे एकच रिॲक्शन असेल त्याला वेगवेगळ्या क्वांटिटी बदलली की डेल्टा जी बदलते. त्यामुळे ही एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, ही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे. रिझन करेक्ट आहे रे बाबांनो. पण या असर्शनला जस्टिफाय करणारं हे रिझन करेक्ट नाही. त्यामुळे असर्शन इज करेक्ट, reason is also correct, but reason is not correct explanation. Both A and R are true, but R is not correct explanation. त्यामुळे हे 3 स्टेटमेंट तिसरं करेक्ट आन्सर असायला पाहिजे. 67 नंबरचा क्वेश्चन, याच्यावरती जोर द्यावा लागेल तुम्हाला. कोण? मॉलिक्यूल मधले फोर्सेस पाहिजेत आम्हाला. दोन मॉलिक्यूलला एकत्र बांधणारे फोर्सेस पाहिजेत. तर दोन मॉलिक्यूलला बांधणारे फोर्सेस डायपोल असू शकतात का? हो असू शकतात. हा, पुढे डायपोल आणि इंड्यूस डायपोल असू शकतात का? असू शकतात. बर, हायड्रोजन बॉन्डिंग, हो दोन मॉलिक्यूलच्या मध्ये हायड्रोजन बॉन्डिंग येऊ शकते. कोव्हॅलेंट बॉन्ड कुठं असतो?
मॉलिक्युलच्या आतमध्ये असतो. दोन मॉलिक्युल इलेक्ट्रॉन शेअर करत नाही. हा एक मॉलिक्युल हा एक मॉलिक्युल, दोघात कोव्हॅलेंट बॉन्ड कधी बनतो? शक्यच नाही बनणं. त्याच्यामुळं हा इंटरमॉलिक्युलर फोर्स नाहीये. आणि शेवटचं कोण आहे रे? डिस्पर्शन फोर्सलाच काय नाव आहे दुसरं? वंडरवॉल. मग हे वंडरवॉल म्हणजे इंटरमॉलिक्युलर. मग मला ए बी सी आणि ई हे 4 इंटरमॉलिक्युलर फोर्सेस दिसतात. त्यामुळे ए बी सी ई 4 हे करेक्ट आन्सर याच्यात यायला पाहिजे. त्यानंतर 68 हा मॅच द लिस्ट. पाहता कोक आहे, डायमंड आहे, फुलेरिन आहे, ग्राफाइट आहे, अशी रिडिंग केली आम्ही. आता इकडून बघितलं आम्ही तर sp3 हायब्रिडाइज्ड मला लगेच कळालं, अरे हे डायमंड बद्दल बोलतायत sp3. ठीक आहे. त्यानंतर कोक कोण आहे? रिड्युसिंग एजंट आहे. मग ए ला 3 आणि बी ला ए ला 3 असणारे 2 ऑप्शन आहेत. ए ला 3 असणारे 2 ऑप्शन आहेत. आता बी वर डिसाइडिंग फॅक्टर झालं, पुढचं बघायचं काम नाही. बी चं 1 यायला लागले पाहिजे. डायमंड sp3 हायब्रिडाइज्ड. आता तरी पण चेक करूयात. सी ला 4th दिलंय, फुलेरिन सॉकर बॉल आहे, सॉकर बॉल. मग केज लाईक मॉलिक्युल बरोबर मॅच व्हायला लागले. ओके करेक्ट आहे. आणि ग्रॅफाइट काय आहे? ड्राय लुब्रिकंट आहे. स्लाइड होतात लेअर त्याचे प्रेशर अप्लाय केलं की. मग हा सेकंड करेक्ट आहे. त्याच्यामुळं 4th ऑप्शन या 68 नंबरच्या क्वेश्चनचं यायला पाहिजे. ओके. पुढं 69 मध्ये अरे काय विचारलंय बघा, रिलेशन. हे काय म्हणलं नीट वाचा ब्रॅकेट मध्ये. नंबर ऑफ परमिजिबल व्हॅल्यू ऑफ मॅग्नेटिक क्वांटम नंबर कशाचे असते ते बॉक्स किती आहेत? पी मध्ये 3 आहेत, डी मध्ये 5 आहेत, एफ मध्ये 7 आहेत. त्याच्या परमिजिबल मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या परमिजिबल व्हॅल्यू किती आहेत त्या विचारलेल्या आहेत तुम्हाला. आणि विचारलं काय? अझिमथल. हो, एल वर एम च्या व्हॅल्यू डिपेंडंट असतात. मग हे एम ची जी व्हॅल्यू असते ना मित्रांनो, हे एल वर कशी काढतो आम्ही? एक फॉर्म्युला आहे 2l+1. 2l+1. मग आता एल ची व्हॅल्यू इथं टाकली की बरोबर मला मॅग्नेटिक क्वांटम. पी साठी 3 आहेत ना, मग पी साठी अझिमथल किती आहे? 1. 2 × 1 2, 2+1 3 मॅच होईल. हे स्टेटमेंट करेक्ट आहे. आता याला त्यांनी डायरेक्ट फॉर्म मध्ये नाही दिलं, मग कशाच्या? एल ला कन्वर्ट केलंय. मग एल साठी कन्वर्ट करूया. हे +1 इकडे टाकूयात. काय होईल? 2l इज इक्वल टू मॅग्नेटिक क्वांटम नंबर -1. आता हे 2 खाली टाकूयात. एल इज इक्वल टू मॅग्नेटिक क्वांटम नंबर -1 डिवायडेड बाय 2. ऑप्शन नंबर सेकंड आम्हाला इथं दिलेलं आहे. तर ते 69 नंबर डायरेक्ट दिला असतं तर सगळ्यांना चाललं असतं. हे तुम्ही जर विचार केला तर एकदम इझी आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर 70 नंबरचा क्वेश्चन, केमिकल कायनेटिक्स मधला रेट ऑफ रिएक्शन वरती. रेट इक्वेशन तर डायरेक्टच दिले. ए च्या टर्म्स मध्ये सेकंड ऑर्डर आणि बी च्या टर्म्स मध्ये 1 ऑर्डर आहे. काय म्हटलंय बा? इनिशियल कॉन्सन्ट्रेशन कोणाचं बदलायचंय? एचं. काय करायचंय? ट्रिपल. आणि बी चं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट का? बी चं कॉन्स्टंट आहे, एचं ट्रिपल. म्हणजे रेट बदलला तर कोणामुळे बदलेल? ए मुळे बदलेल. आणि ए चं कॉन्सन्ट्रेशन किती करायचंय? ट्रिपल जर केलं आपण पहिल्याच्या 3 चा स्क्वेअर 9 टाइम. 9 टाइम आन्सर वाढायला पाहिजे ना रेट, म्हणून इनक्रीज बाय द फॅक्टर ऑफ 9. हे आन्सर तुम्हाला याच्यातलं करेक्ट आहे. असा काय कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन नव्हता. हे बघा काय, एक कंपाऊंड आहे. कंपाऊंड फॉर्म्ड बाय 2 एलिमेंट. कोणकोणते? एलिमेंट ए, एलिमेंट बी. आता आम्ही सॉलिड स्टेटचा क्वेश्चन म्हटलं का आम्ही म्हणतो की लॅटिस बनवायला कोणती आम्ही बघणार, आणि त्याची आयटम किती घेणार? 4. मग लॅटिस बनवायला कोण आहे? हे पहा, बी फॉर्म्स क्युबिक क्लोज पॅक सीसीपी. मग बी फॉर्म सीसीपी म्हणल्यावर बी लॅटिस बनवायला. मग मला सांगा नंबर ऑफ ऍटम्स ऑफ बी पर युनिट सेल 4. कॉर्नर कडून 1 आणि फेस सेंटर कडून 3, असे टोटल 4. बर, जर टीव्ही जर मी चेक केले का मी टीव्ही चेक करायला तर ए ऑक्युपाय 1/3 टीव्ही. टीव्ही किती असतात? जेवढे तुमचे पार्टिकल असतात त्याच्या किती डबल. मग डबल म्हणल्यानंतर किती यायला पाहिजे? 8. पण हे 100% नाही भरले, 1/3. मग हे जेवढे आहेत त्याच्या 1/3 कोण आहे आता? ए. म्हणून इथं काम करूयात. नंबर ऑफ ऍटम्स ऑफ ए आर 1/3 ऑफ टोटल ऑक्टा. म्हणजे आन्सर येईल याचं 8/3. मग आता काय झालं? बी आणि ए. बी किती आलाय आता? 4. आणि ए किती आलाय? 8/3. पण असं फ्रॅक्शन मध्ये देत नाही म्हणून दोघांना पण मल्टिप्लाय करू सेम फॅक्टरनं. किती ना? 3 न मल्टिप्लाय केलं, याला पण 3 याला पण 3. हे कॅन्सल होईल. हे किती येईल आता? 8. आणि हे किती येईल? 12. सिम्प्लिफाय करा आता. 4 2 8, 4 3 12. आन्सर येईल A to
B3 हा फॉर्म्युला येईल, पण त्यांनी फॉर्म्युला नाही विचारला, x+y. मग x+y चे आन्सर किती? 5. त्यामुळं आन्सर याचं सेकंड ऑप्शन करेक्ट येईल 72 च. त्यानंतर 73 मध्ये काय म्हटलंय बघा, असर्शन रिजन आहे. स्टुडंट हा खूप फेमस, आपण रेग्युलर लेक्चर मध्ये सांगत असताना सुद्धा याच्यावरती बोललो होतो, हेलियम हेलियम हेलियम. का तर ते हेनरीज लॉ मध्ये पण येतं बघा, हेनरीज लॉ मध्ये पण येतं, इकडं 18 ग्रुप मध्ये पण येतं, सगळीकडे आपल्याला त्याचे रेफरन्सेस आहेत. हेलियम इज यूज ॲज, आपण शिकवताना बोललो होतो बा, मेडिकल बेड सिच्युएशन तयार होते वगैरे स्क्युबा डायव्हरच्या, तर त्यावेळेस हेलियम वापरतात. कशासाठी वापरतात? तर हेलियम इज यूज्ड टू डायल्यूट ऑक्सिजन. NCERT मध्ये 18 ग्रुप एलिमेंट मध्ये युजेस ऑफ इनर्ट गॅस मध्ये सरळ स्टेटमेंट आहे, हेलियम इज अ डायल्युएंट. तो डायल्यूट करण्यासाठी वापरतात ऑक्सिजनला. ओके, तर ते स्क्युबा डायव्हिंग ॲपरेटस मध्ये असर्शन करेक्ट आहे. आता रिझनचा काय प्रॉब्लेम आहे बघा, हेलियम हॅज अ हाय सोल्युबिलिटी. स्टुडंट हेनरीज लॉ कॉन्स्टंटचा विचार केला मी. आता ऍक्च्युली त्यांनी कॉम्प्लिकेशन काय केलं माहिती का याच्यात, हेलियमची याच्याशी संलग्न जर रेफरन्स द्यायचा असताना आम्हाला, तर तुम्ही ब्लड मध्ये सोल्युबिलिटी सांगायला पाहिजे होती. ब्लड मध्ये काय तुम्हाला ब्लड मध्ये सांगावं लागेल, ऑक्सिजन मध्ये नाही सांगायची. हे थोडी संदिग्ध त्यांनी रिझन दिलेलं आहे. आम्ही जर असं म्हणलं, हा हेनरीज लॉ काय सांगतो, हेलियम का वापरायचं, हेलियमचा हेनरीज लॉ कॉन्स्टंट जास्त आहे, त्याची सोल्युबिलिटी ब्लड मध्ये कमी आहे, म्हणून त्याला डायल्युएंट म्हणून वापरतात. पण ब्लड मध्ये सोल्युबिलिटी कमी आहे. इथं एक कन्फ्युजन त्यांनी क्रिएट केलंय, ब्लड दिलंच नाही, पाणी दिलंच नाही, ऑक्सिजन दिलेलं आहे. तर त्याच्यामुळं असं काही कुठंच आपल्याला ऑक्सिजनचा सॉल्वंट म्हणून वापर केलेला आणि त्याच्यात हेलियम किती डिझॉल्व्ह व्हायला लागलेला हे रेफरन्सेस नाहीये. त्यामुळे रिझन हे स्टेटमेंटच रॉंग आहे. रिझन म्हणून हे स्टेटमेंटच रॉंग आहे. असर्शन इज करेक्ट, आर इज फॉल्स. असर्शन इज करेक्ट, आर इज फॉल्स म्हणजे 4 नंबरचं आन्सर आम्ही याला फॉलो करत आहेत 73 ला. त्यानंतर 76 नंबर, हा काय म्हटलंय पहा इथं, मी हे वाचायचं ना, मी अगोदर सिलेक्ट द करेक्ट स्टेटमेंट अँड चूज द करेक्ट आन्सर. आता स्टेटमेंट वाचायला चालू करणार. पहिलं स्टेटमेंट काय, ऍटम ऑफ अन ऑल एलिमेंट कंपोजर ऑफ 2 फंडामेंटल पार्टिकल. मित्रांनो 2 फंडामेंटल पार्टिकल असतात मान्य, पण फक्त हायड्रोजन मध्ये, फक्त हायड्रोजन मध्ये न्यूट्रॉन नाहीये. 2 फंडामेंटल, पण तिथं ऑल म्हटलंय ना, मग ऑल म्हटलं म्हणल्यानंतर तुम्हाला हे रॉंग स्टेटमेंट आहे, हे ए तर करेक्ट येणार नाही, याला कॅन्सल केलं. तुम्हाला नॉट करेक्ट ओळखायचंय, ए हे येणार नाही, हे येणार नाही. आता बी वरच आपला आन्सर सुद्धा, आता बी वरच आन्सर, बाकी सी डी ई बघायची सुद्धा गरज नाही, कारण हे तर येणारच नाही, हे तर येणारच नाही. राहिले आमच्या समोर 2, ह्याची सुरुवातच बी नाही, ची सुरुवात बी नाहीये, मग बी डिसाइडिंग फॅक्टर आहे. टाइम वाचेल आमचा. बी काय म्हणतो, अरे डेफिनेट मास ऑफ इलेक्ट्रॉन परफेक्ट आहे, 9.1 × 10⁻31. चलो करेक्ट, करेक्ट आहे म्हणल्यानंतर हेच करेक्ट आहे. आता बाकीचं सी डी ई बघायची सुद्धा गरज नाही. ओके, मग हे म्हणजे काय, सी पण करेक्ट आहे, डी रॉंग आहे. डी काय बघा, प्रोटॉन्स अँड इलेक्ट्रॉन्स, नाही प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स कलेक्टिव्हली कॉल्ड न्यूक्लियॉन आहे. त्यामुळे हे रॉंग आहे, हे रॉंग आहे. आणि हे काय आता की डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी मध्ये स्मॉलेस्ट पार्टिकल अल्टिमेट पार्टिकल कोण आहे, ॲटम आहे. करेक्ट आहे. त्यामुळं बी सी आणि ई हे ऑल आयसोटोप हॅव सेम केमिकल प्रॉपर्टी. का बरं सेम प्रॉपर्टी? अहो त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सेम आहे, आणि प्रॉपर्टीज कशावर डिपेंडंट असतात, कॉन्फिगरेशनवर. कॉन्फिगरेशन सेम, प्रॉपर्टी सेम, म्हणून बी सी आणि ई हे 3 करेक्ट असतील. 77 अमंग द गिवन ऑप्शन विच ऑफ द फॉलोइंग ऍक्ट्स, लेविस ऍसिड म्हणजे इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्टर. इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्टर म्हणजे इलेक्ट्रॉन डेफिशियंट, नॉट इलेक्ट्रॉन रिच. ऍट अ साइड बघितल्या मला डेफिशियंट मॉलिक्युल दिसला, कोण, BF3 डेफिशियंट आहे, बाकी कोणच डेफिशियंट नाही. त्यामुळं लगेच आन्सर लेविस ऍसिड, म्हणून 4th ऑप्शन करेक्ट येईल. ऑब्जेक्शन ठेवायला काही जागाच नाहीये. हा राईट ऑप्शन हे आपल्या स्टॅच्यूमेट्रीवरचा क्वेश्चन आहे. राईट ऑप्शन, करेक्ट ऑप्शन विचारलंय. ठीक आहे. मास ऑफ CO2 प्रोड्युस्ड, किती CO2 तयार झालंय हे विचारलंय. कशासाठी, किंवा हिटिंग 20 ग्रॅम लाईमस्टोन. ठीक आहे, रिॲक्शन लिहावी लागेल. लाईमस्टोन CaCO3 याला जर डिकम्पोज केलं थर्मली तर CaO आणि CO2 भेटेल. आता दिली माहिती याची, विचारली माहिती याची, स्टँडर्ड इन्फॉर्मेशन काय, याचं 100 ग्रॅम जर मी घेतलं, मॉलिक्युलर वेट 100 आहे म्हणून याचं 1 मोल मिळतो. 100 ग्रॅम घेतलं की 44 ग्रॅम मिळायलाच पाहिजे. पण त्यांनी किती दिलंय, 20 ग्रॅम दिलंय. हो दिलंय, पण 20%च त्याची प्युरिटी आहे. मग 20च्या 20% मला बघावं लागेल. मग 20च्या 20% किती असायला पाहिजे, 4.
4 ग्रॅम आम्हाला युटिलाइज करावं लागेल, एक्स्ट्रा नाही, म्हणून सरळ सरळ क्रॉस मल्टिप्लिकेशन. 100 ला जर 44 तर 4 ला किती, म्हणजे 4 इंटू 44 डिवायडेड बाय 100. 25 चा भाग बसणार. 25 दोन्ही 50. 2 पेक्षा थोडं कमी, 2 पेक्षा थोडं कमी, 2 पेक्षा थोडं कमी, हे खूपच कमी आहे. हे ऑप्शन करेक्ट येईल. 1.76 हे आन्सर करेक्ट येईल. तर या पद्धतीने 78 नंबर झाला. 79 हा, विच अमंग द फॉलोइंग करेक्ट ग्राफिकल बॉइल्स लॉ रे बाबांनो, बॉइल्स लॉ. बॉइल्स लॉचं करेक्ट बॉइल्स लॉ कोणातलं रिलेशन देतो, व्ही आणि पी. पहिलं हे काय आहे, हे पी आणि टी आहे, नाही नको, आम्ही ते बघणार पण नाही आता ते करेक्ट ग्राफ आहे का रॉंग ग्राफ आहे, कारण आमचं म्हणणं आहे बॉइल्स लॉ म्हणून जायचंय. मग बॉइल्स लॉ वरून जायचं म्हणलं तर आपल्याला याच्यात पी आणि व्ही कसे प्रोपोर्शनल आहेत, इनव्हर्सली. ग्राफ करेक्ट दाखवलेत, पण टेम्परेचर करेक्ट दाखवलेत का ते बघा. टेम्परेचर करेक्ट दाखवलेत का, नाही दाखवलेत, रॉंग आहेत हे. टेम्परेचर करेक्ट तुम्हाला जर पाहायचं झालं तर प्रेशर कॉन्स्टंट ठेवा ना. हा चलो, एका प्रेशरला आता, हा या प्रेशरला याचं व्हॉल्यूम व्ही1 आहे, त्याच प्रेशरला याचं व्हॉल्यूम व्ही2 आहे, त्याच प्रेशरला याचं व्हॉल्यूम व्ही3 आहे. मी काय म्हणणार, व्हॉल्यूम का वाढायले, प्रेशर कॉन्स्टंट असताना व्हॉल्यूम का वाढायले, टेम्परेचर वाढायले. मग टेम्परेचर वाढत चाल, मग हे टेम्परेचर सर्वात कमी पाहिजे, इकडे जाईल तसं टेम्परेचर वाढायला पाहिजे. आता हे टेम्परेचर म्हणजे किती आहे, T3 सर्वात कमी पाहिजे, आणि इथे उलट दिलंय, त्यामुळे हे रॉंग आहे. म्हणून हे ग्राफ करेक्ट आहे, पण त्याच्यातलं जे इन्फॉर्मेशन आहे त्याच्यामुळे आम्ही ह्याला रॉंग करतो. आता हे बघा, पी वर्सेस 1/v बॉइल्स लॉचे ग्राफ असतात का, हो असतात. पीव्ही चे असतात ना. पी आणि व्ही कसं प्रोपोर्शनल आहे, पी आणि व्ही इनव्हर्सली. मग पी आणि व्ही रेसिप्रोकल ऑफ व्ही, म्हणजे आम्ही असं म्हणतो ना, पी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू, हा, पी इज इक्वल टू प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट मल्टिप्लाइड बाय व्ही. वाय इज इक्वल टू mx. मग स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन, हो आहेत, दोन्ही स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन आहेत. हा मित्रांनो, तसं तर क्लेवर वर्क जर करायचं असतं का, सरळ हे 2 क्वेश्चन, हे तर काही येतच नाही, इनव्हर्सली प्रोपोर्शनल म्हणून हे शक्यच नाही. का, रेक्टँग्युलर हायपरबोला थोडीच येईल, पी आणि व्हीचा ग्राफ येईल ना रेक्टँग्युलर हायपरबोला. त्यामुळे एकमेव करेक्ट स्टेटमेंट राहिले आम्हाला हे, आणि हेच का करेक्ट, T3 ग्रेटर आहे, हे ग्रेटर आहे बघा. आता आपण काय करूया, प्रेशर कॉन्स्टंट ठेवू. हे 1/v इकडे जास्त आहे, याचा व्हॉल्यूम कमी आहे, मी इकडे लिहितो व्हॉल्यूम लेस, आणि इकडे व्हॉल्यूम मोर. आता पहा, एका पर्टिक्युलर प्रेशरला टेम्परेचर T3 ला व्हॉल्यूम जास्त आहे. आता पुढे काय व्हायला लागलं, हा व्हॉल्यूम काय व्हायला लागलं, आता कमी व्हायला लागलं. व्हॉल्यूम का कमी व्हायला, टेम्परेचर कमी आहे. करेक्ट स्टेटमेंट आहे, त्यामुळे करेक्ट पॉइंट आहे. 3 नंबरचा आन्सर करेक्ट येईल. 80 नंबरला हा काय म्हटलंय पहा, विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट स्टेटमेंट. स्टुडंट, आपण जे म्हणतो का इनऑर्गॅनिक केमिस्ट्री लाईन टू लाईन येते, लाईन टू लाईन येते, लाईन टू लाईन, हे काम येतं बघा. त्यामुळं अगदी पारायण करावं लागतं इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे, तर आपल्याला आन्सर हे ऍज इट इज लाईन आहे. डेली रिक्वायरमेंट ह्युमन बॉडीची किती, फक्त बदल काय माहिती का, एनसीआरटी मध्ये मिलीग्रॅम आहे आणि इथं ग्रॅम आहे, आणि एनसीआरटी मध्ये किती दिले मग, 200 मिलीग्रॅम त्या 300 मिलीग्रॅम, म्हणजे 0.2 ग्रॅम टू. करेक्ट स्टेटमेंट हेच आहे, बाकीचे तुम्हाला रॉंग स्टेटमेंट आहेत. 80 नंबरचं सेकंड ऑप्शन करेक्ट येईल. 81 हा इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला क्वेश्चन. काय म्हटलंय, कंडक्टिव्हिटी ऑफ सेंटीमोलार, थांबा, सेंटीमोलार म्हणजे कॉन्सन्ट्रेशन दिले 0.01 मोलार. कंडक्टिव्हिटी म्हणजे कप्पा दिलाय, कप्पा किती आहे 0.021 युनिट, काय सायमन पर सेंटीमीटर आहे, सायमन पर सेंटीमीटर. पुढे काय दिलंय, अँड द रेजिस्टन्स आर दिलेला आहे, ओहम मध्ये आर दिलेला आहे 60 ओहम, राईट. आता त्यांनी विचारलंय व्हॅल्यू ऑफ सेल कॉन्स्टंट म्हणजे बी इक्वल टू के इंटू आर, डायरेक्ट फॉर्म्युला आहे. पुढचं व्हॅल्यू गेट द आन्सर, कॉन्सन्ट्रेशनचा काहीच रोल नाही. मग कप्पा किती दिलाय 0.02 मल्टिप्लाइड बाय 60, याचं परफेक्ट आन्सर येऊन जातं लगेच 1.26 पर सेंटीमीटर. हे 81 नंबरचा झाला. 82 नंबर काय विचारलंय, नंबर ऑफ सिग्मा, नंबर ऑफ पाय अँड लोन पेअर कोणामधल्या, पिरिडीन कोणता आहे, C5H5N 6 मेंबर रिंग आहे, पण 5 कार्बन 1 नायट्रोजन, अल्टरनेट डबल सिंगल बॉन्ड, म्हणजे कार्बन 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 कार्बन, आणि शेवटी नायट्रोजन वर एक काय असणार, अरे हा लेविसचा चांगला बेस आहे, त्यामुळं इलेक्ट्रॉनची पेअर देतो, इलेक्ट्रॉनची पेअर डोनेट करतो. ठीक आहे, म्हणजे लोन पेअर किती आहेत, बस एकच आहे.
प्रत्येक कार्बनला एक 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 हायड्रोजन असेल आणि अल्टरनेट डबल सिंगल डबल सिंगल डबल सिंगल. म्हणजे बॉन्ड किती झाले हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 सिग्मा बॉन्ड 1 2 3 3 पाय बॉन्ड आणि एक लोन पेअर एक लोन पेअर. ठीक आहे. 70 नंबरचा क्वेश्चन आपण ऑर्गॅनिक सेक्शन मध्ये डिस्कस करतोय. हा हो करेक्ट आहे. ठीक आहे. हा 82 नंबर 82 83 नंबर 83 मध्ये काय दिलं बा असर्शन अ रिएक्शन कॅन हॅव ऍक्टिव्हेशन एनर्जी झिरो. स्टुडंट एनर्जी प्रोफाईल डायग्रामची कधी पण डायग्राम जर आपण पाहिली एनर्जी प्रोफाईल डायग्राम तर रिएक्टंट तुम्हाला ऍक्टिव्हेट झाल्याशिवाय काय सांगते कोलिजन थिअरी काही ना काही एक्स्ट्रा अमाऊंट ऑफ एनर्जी लागेलच ना. असं जर ऍक्टिव्हेशन एनर्जी हा ते आपण हायपोथेटिकली म्हणतो जर झिरो असेल तर. मित्रांनो रियालिटीमध्ये जर विचार केला आपण ऍक्टिव्हेशन एनर्जी जर झिरो असती ना एखाद्या रिएक्शनची ती रिएक्शन आम्हाला लावायचीच गरज पडली नसती. ती लावायच्या अगोदरच होऊन गेली असती. ऍक्टिव्हेशन एनर्जी आहे म्हणून तर आम्हाला सेट करावी लागते ना रिएक्शन. त्यामुळं ऍक्टिव्हेशन एनर्जी झिरो येणं आम्हाला मान्य नाही. असर्शन हे रॉंग आहे. असर्शन रॉंग आहे. आता आर काय बघा आर काय द मिनिमम एक्स्ट्रा अमाऊंट ऑफ एनर्जी ऍब्सॉर्ब्ड बाय द रिएक्टंट मॉलिक्यूल हे इथून एवढी याला तर ऍक्टिव्हेशन एनर्जी म्हणतो आम्ही. ठीक आहे. इज इक्वल टू हा देअर अँड बिकम हा इथून एवढं काय रे थ्रेशोल्ड एनर्जी. हे एवढी त्याची काय स्वतःची एनर्जी आणि स्वतःची एनर्जी सोडली तर एक्स्ट्रा एनर्जी जी आहे ती ऍक्टिव्हेशन एनर्जी आहे. ठीक आहे. इज इक्वल टू इज कॉल्ड ऍक्टिव्हेशन आहे. करेक्ट आहे. रिझन करेक्ट आहे पण ए रॉंग आहे. मग असं कुठं आहे ए फॉल्स अँड आर इज ट्रू पहिलं ऑप्शन आहे. 83 ला पहिलं ऑप्शन करेक्ट आहे. 86 ला स्टुडंट हा मॅच ची लिस्ट आली बघा काय म्हटलंय बघा यांच्यात. हा पराक्झो म्हणजे कोणती लिंकेज आहे पहिला मेंबर वाचला मी. पराक्झो म्हणजे ओ ओ लिंकेज असायलाच पाहिजे आणि पायरो लिंकेज अरे पायरो लिंकेज म्हणजे सॉस एसओएस पायरो लिंकेज म्हणजे एसओएस बस एवढ्यावरून आपल्याला आयडिया येते. हा पराक्सी लिंकेज म्हणजे हा हे पाहि इथं दिसायलंय म्हणजे पहिल्याला ऑप्शन 3 वाले किती आहेत 2 आहेत म्हणजे हे आणि हे असायला पाहिजे. यांना कट मारलं. अरे मग बी कशाला बघत बसायचं गरज नाही आम्हाला का बी कॉमन आले. हा सी वर डिसाइड होतं बघा. सी सेकंड आहे का सी फर्स्ट आहे त्याच्या. सी कोण आहे आता पायरो सॉस एसओएस मग एसओएस कुठं आहे या इथं आहे म्हणजे सीचा पहिला आला ना म्हणजे ऑप्शन कोणतं करेक्ट येईल आता थर्ड. या पद्धतीने म्हणजे जास्त वेळ वापरायची गरज नाही आपल्याला. चलो नेक्स्ट 87 नंबरचा काय दिलं इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन दिलेले आहेत. याचं किती दिले 2 मोलार याचं 3 मोलार याचं 10 मोलार याचं 6 मोलार. ठीक आहे. या टेम्परेचरला डेल्टा जी विचारले मला के काढावं लागेल. के इज इक्वल टू लिहित बसत नाही फॉर्म्युला कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ डी म्हणजे काय 10 इंटू सांगा 6 डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए 2 मल्टिप्लाइड बाय 3 म्हणजे हे काय आलं आता हे 6 कॅन्सल झालं म्हणजे के ची व्हॅल्यू किती आली 10 आली. आता विचारलं काय डेल्टा जी फॉर्म्युला काय डेल्टा जीचा -2.303 आर इंटू टी इंटू लॉग ऑफ 10 लॉग ऑफ 10 किती आलं 1 हे कॅन्सल झालं. आता आर मला येणं डायरेक्ट करायला कशात घ्यायचंय कॅलरी मध्ये म्हणजे -2.3 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय किती रे 300 300 मल्टिप्लाइड 600 मल्टिप्लाइड बाय 2.3 1200 पेक्षा जास्त. असे किती ऑप्शन आहेत एकच ऑप्शन आहे कोणता हा हे पण आहे ना पण पॉझिटिव्ह आहे हे येणार नाही हे निगेटिव्ह आहे. हे करेक्ट ऑप्शन आहे 4 नंबरचा आन्सर करेक्ट आहे. चलो 88 विच कॉम्प्लेक्स इज मोस्ट स्टेबल काय लावली ट्रिक हा चिलेटिंग लिगॅंड. स्टेबिलिटी कधी वाढते चिलेटिंग लिगॅंड आला स्टेबिलिटी वाढते. मग चिलेटिंग लिगॅंड किती ठिकाणी आहेत बस एक ठिकाणी इथिलीन डायमाइड. बस एवढ्या पॉइंट वरती हा स्टेबल कॉम्प्लेक्स कळून जातो आम्हाला. अरे रेडॉक्स रिएक्शनची बॅलन्सिंग आली मोस्ट आपल्याला एकदम फेवरेट क्वेश्चन आला आपला हा डायक्रोमेट आयन आहे सल्फेट आयन सल्फाइट नॉट सल्फेट हा विद्यार्थी चुकतात सल्फेट आहे प्लस H पॉझिटिव्ह गिव्ज Cr ट्राय पॉझिटिव्ह प्लस सल्फेट आयन प्लस H2 मी काहीच लिहिलं नाही त्याच्या कोएफिशियंटला. आता सांगा एन फॅक्टर याचा +6 मधून +3 मध्ये चाललाय 3 इलेक्ट्रॉन आहे असे 2 मेंबर आहेत. याचा एन फॅक्टर 6 आहे आणि सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट +4 मधून +6 म्हणजे 2चा फरक काय म्हणजे एन फॅक्टर सिम्प्लिफाय करायला जमतं का हो 6:2 च्या ऐवजी 3:1. आता शॉर्टकट काय सांगितले आपण 3 कोएफिशियंट याला द्या 1 कोएफिशियंट चलो याला 1 द्या
एक दिलं की इथं किती आलं 2 आलं, याला किती द्यायचे 3 द्यायचं. आता वाट ऑक्सिजनचा प्रश्न मिटला, रिॲक्टंट साईडचा किती आहेत आता 7, 7 आणि 9, 9 7 16, 16 पाहिजेत, 16 पाहिजेत. अरे आता 16 साठी आम्हाला ह्याला सल्फर 3 आहेत ना, कंपल्सरी मला इथं 3 करावं लागेल. आता ऑक्सिजन बॅलन्स करूयात. 16 पैकी इथं किती आले 12, राहिले 4, 4 राहिले म्हणजे 4. आता ऑक्सिजन हायड्रोजन किती झाले 8, 8 म्हणजे इथं 8. मग आता त्यांनी काय विचारलं आपल्याला ABC, ए किती आलं रे 1, बी किती आलं 3 ना, आणि सी किती आलं 8, 138, 138 म्हणजे ऑप्शन सेकंड करेक्ट येऊन जाईल. 91 प्युमिक स्टोन, मुरुमाचा दगड, हलका दगड, मुरुमाचा दगड आहे. ओके, त्याच्यात गॅस हे झालं, ज्वालामुखीतून तयार झालेला मुरुमाचा दगड, हलका दगड, प्युमिक स्टोन म्हणजे गॅस डिस्पर्स्ड इन सॉलिड. सॉल्व्हंट कोण सॉलिड, सोल्यूट कोण गॅस. मग गॅस इन सॉलिड, गॅस इन सॉलिड, गॅस इन सॉलिड. हा, गॅस इन सॉलिड आहे का हे नाही, हे गॅस इन लिक्विड आहे. सॉल म्हणजे काय सोल्युशन, सॉलिड इन लिक्विड हे पण नाही. जेल म्हणजे लिक्विड लिक्विड हे पण नाही. सॉलिड सॉल, सॉलिड सॉल आम्हाला म्हणावं लागेल. याच्यात आहे हे कुठं ऍब्सॉर्प्शन सॉरी आपल्या सरफेस केमिस्ट्रीमध्ये चार्ट दिलाय बघा. त्या चार्ट मध्ये तुम्हाला टाइप ऑफ हे दिलेत, सोल्युशन दिलेत. त्याच्यात गॅस इन सॉलिड म्हणलं की सॉलिड सॉल असं म्हटलेलं आहे. 93 व्हॉट फ्रॅक्शन ऑफ सांगा एज सेंटर, व्हॉट फ्रॅक्शन ऑफ वन एज सेंटर्ड ऑक्टाहेड्रल व्हॉइड लाईज इन युनिट सेल. आपल्या युनिट सेलच्या मालकीला ते हे एज सेंटरचा पार्टिकल किती कॉन्ट्रीब्युट करतो 1/4, 1/4. 4 रूमचा कॉमन आहे फॅक्टर तो, 4 युनिट सेलचा कॉमन आहे. त्याच्यामुळे इथं काय एक्सप्लेन करत बसायची गरज नाही. एज सेंटरचा पार्टिकल 1/4 कॉन्ट्रीब्युट करतो, त्यामुळे फोर्थ आन्सर येईल. 97 नंबरचं काय दिलंय, हा विच डज नॉट टेक्स प्लेस इन ब्लास्ट फर्नेस. या टेम्परेचरला कोण होत नाही स्टुडंट, या टेम्परेचरला कोण होत नाही. हे याचं जे आन्सर आहे का, हे ऍज इट इज रिॲक्शन दिलंय बघा. एनसीईआरटी मध्ये त्या टेम्परेचरच्या रेंज मध्ये हे दिलंय, हे दिले रिॲक्शन, हे देखील दिले रिॲक्शन. हा, हे दिलेली नाही रिॲक्शन. स्लॅब तयार होत आहे ते होऊ शकतं, कधी पण होऊ शकतं, ते तर त्यापेक्षाही पुढे होऊ शकतं कधी, पण हे तेवढी एक दिलेलं नाही आन्सर. त्याच्यामुळे याचा आन्सर 97चं ऑप्शन सेकंड आन्सर करेक्ट आहे. 97चा Fe2O3 प्लस कार्बन मोनॉक्साईड ही रिॲक्शन कुठं 900 टेम्परेचर रेंज वाढली की कार्बन मोनॉक्साईड नाही वापरायचं आम्हाला. त्याच्यामुळं हे ऑप्शन आम्ही सेकंड करेक्ट मानतो. आणि आणखीन एक क्वेश्चन 99 नंबरचा, विच अमंग द फॉलोइंग इज द करेक्ट रिलेशन. गन शॉट क्वेश्चन आहे, डायरेक्ट क्वेश्चन आहे. काय आन्सर थर्ड, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डेल्टा NGRT. काहीच विचार करायची गरज नाही. तर हे काही क्वेश्चन मी घेतले. बाकीचे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे क्वेश्चन आपले सर जयस्वाल सर घेत आहेत. हो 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 सांग. हो, हो.
एलिफैटिक एल्काइल हैलाइड, इसको हम ट्रीट कर रहे हैं एरोमेटिक हैलाइड से इन प्रेजेंस ऑफ सोडियम ट्राइईथर। तो इस रिएक्शन का नाम क्या हो जाएगा? ऊर्ज फिटिंग रिएक्शन। ऊर्ज फिटिंग रिएक्शन एक एलिफैटिक और एक क्या है? एरोमेटिक। तो हमें कार्बन हाइड्रोजन बॉन्ड को ब्रेक करना रहता है, एक रेडिकल क्रिएट करना रहता है। यहाँ भी कार्बन हाइड्रोजन बॉन्ड को ब्रेक करेंगे, एक रेडिकल क्रिएट करेंगे और दोनों को क्या कर देंगे? कंबाइन कर देंगे। तो आपका आंसर क्या आ जाएगा? ये आ जाएगा CH2 CH3। तो हमें देखना है कौन सा ऑप्शन है। आपका ऑप्शन क्या आ जाएगा? सेकेंड। ठीक है, नेक्स्ट यहां पर देखो हमें बताना है विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट आर इनकरेक्ट। हमको इनकरेक्ट स्टेटमेंट बताना है। तो हमें दिया है ऑल द ट्रांजिशन मेटल एक्सेप्ट स्कैंडियम फॉर्म, है ना, MO ऑक्साइड विच आर आयनिक। ये करेक्ट है। ठीक है, द हाईएस्ट ऑक्सीडेशन नंबर कॉरेस्पॉन्डिंग टू द ग्रुप नंबर इन ट्रांजिशन मेटल ऑक्साइड इज अटेन इन। ये भी क्या है? करेक्ट है। स्कैंडियम का मैक्सिमम +3 होता है, मैग्नीज का कितना होता है? +7। ये भी क्या है? करेक्ट है। नेक्स्ट थर्ड ऑप्शन दिया है B2O4 डिजॉल्विंग एसिड। ठीक है, सी ऑप्शन देखो, बेसिक कैरेक्टर इंक्रीजेस फ्रॉम B2O3 टू B2O4 टू B2O5। ऐसे हम जा रहे हैं B2O3 हाँ ऑन आ गया। आप जैसे दिए तो ऐसे ही नहीं कर देते हो। ये क्वेश्चन है कंप्लीट द फॉलोइंग रिएक्शन। कंप्लीट द फॉलोइंग रिएक्शन, ये कार्बोनिल कंपाउंड दिया है और इस पर हमें HCN का एडिशन कराना है। किसका कराना है? HCN का। तो H प्लस CN-, तो H कहाँ जाएगा? ऑक्सीजन पर, और CN कहाँ जाएगा? यहाँ पर। ये बना है आपका। और B का हम कॉन्सेंट्रेटेड H2SO4 के साथ क्या कर रहे हैं? हीट कर रहे हैं। और कॉन्सेंट्रेटेड H2SO4 क्या है? एक डिहाइड्रेटिंग एजेंट है। ये क्या करेगा? डिहाइड्रेशन करेगा, डिहाइड्रेटिंग एजेंट। और डिहाइड्रेशन से क्या फॉर्म होगा? अल्कीन। तो आप देखो अल्कीन यहाँ भी है और अल्कीन कहाँ है? यहाँ भी है। और यहाँ पर जो साइनाइड है इसका भी क्या हो जाएगा? हाइड्रोलिसिस। और साइनाइड के हाइड्रोलिसिस से क्या आता है? कार्बोक्सिलिक एसिड। तो आंसर आपका क्या करेक्ट होगा? फर्स्ट। आंसर आपका फर्स्ट आएगा। ठीक है, नेक्स्ट ये हो गया ना। आप देखो नेक्स्ट, ये एक ऐसा कंपाउंड दिया है ऑर्गेनिक कंपाउंड, एरो पर हमें दिया है जिंक मरकरी कॉन्सेंट्रेटेड HCl। ये कौन सी रिएक्शन है? क्लेमेंसन रिडक्शन। ये तो हमने मेनी टाइम्स पढ़ा है, क्लेमेंसन रिडक्शन हर बच्चे को याद रहता है। और इस टाइप के रिएक्शन में क्या होता है? कार्बोनिल ग्रुप जो C डबल बॉन्ड O ग्रुप होता है, ठीक है, वो CH2 में कन्वर्ट हो जाता है। किस में कन्वर्ट हो जाता है? CH2 में। ठीक है, कार्बोनिल ग्रुप CH2 में कन्वर्ट हो जाएगा। तो हमें देखना है ये C डबल बॉन्ड O और ये C डबल बॉन्ड O रेड्यूस्ड हो जाएगा और रेड्यूस्ड होकर क्या फॉर्म होगा? अल्केन। ठीक है, तो अल्केन कहाँ पे है? सेकंड ऑप्शन में। ठीक है, नेक्स्ट पीछे कौन सा? यहाँ से। ठीक है, देखो ये काफी पॉपुलर क्वेश्चन है, ये मेनी टाइम्स आया हुआ है आपके एग्जाम में। ठीक है, ये जो ब्लड रेड कलर आता है ये किसकी वजह से आता है? ब्लड रेड कलर इसकी वजह से आता है। ठीक है, नेक्स्ट ये तो बायोलॉजी में भी आप पढ़ते हैं, काफी आसान क्वेश्चन है। हमें पता है कि जो नाइट्रोजनस बेस है वो शुगर के कार्बन नंबर 1 से लगता है और जो फास्फोरिक एसिड है शुगर के कार्बन नंबर 5 से लगता है। तो यहाँ पर स्टेटमेंट 1 भी राइट है और स्टेटमेंट 2 भी क्या है? राइट है। तो इसलिए सेकेंड ऑप्शन आएगा। ठीक है, ये काफी आसान क्वेश्चन। नेक्स्ट ये भी काफी आसान क्वेश्चन है, देखो। ठीक है, ये नियोप्रीन है और हमें पता है नियोप्रीन क्या है? एक सिंथेटिक रबर है और इस सिंथेटिक रबर का जो मोनोमर होता है क्या होता है? क्लोरोप्रीन। इसका मोनोमर क्या होता है? क्लोरोप्रीन होता है ना। ये स्टार्टिंग के 3 क्वेश्चन बहुत आसान है आपके, तो ऑप्शन क्या आएगा? थर्ड आएगा। नेक्स्ट अब देखो यहाँ पर एक डाइजोनियम साल्ट दिया हुआ है, एक डाइजोनियम साल्ट दिया है और इसका हम सैंड में रिएक्शन करा रहे हैं, इसका हम सैंड में रिएक्शन करा रहे हैं। ठीक है, तो ये हट के क्या आ जाएगा? ब्रोमीन आ जाएगा। और इस ब्रोमोबेंजीन का हम मैग्नीशियम ड्राई ईथर से ट्रीट करेंगे तो एक बन गया क्या?
ऑर्गेनोमेटेलिक कंपाउंड, ठीक है, ग्रिग्नॉर एजेंट बन जाएगा। और इस ग्रिग्नॉर एजेंट का हम किसी ऐसे कंपाउंड से रिएक्शन कराएं जिसके पास क्या हो, एसिडिक एच हो, तो एसिड बेस रिएक्शन हो जाएगा। और ये एसिड बेस रिएक्शन करके ये एसिड से क्या अब्स्ट्रैक्ट कर लेगा, H, और क्या फॉर्म हो जाएगा, बेंजीन। ठीक है, तो इसलिए ऑप्शन क्या आएगा आपका, थर्ड आएगा। नेक्स्ट ये भी करना है, यहाँ देखो ये फर्स्ट स्टेप आपको दे दिया है, A to B स्टेप आपको ऑलरेडी दे दिया हुआ है। ठीक है, CN आपका कार्बन से लगेगा, H ऑक्सीजन से लगेगा, ये आएगा। ठीक है, और एरो पर क्या दिया है, कॉन्सेंट्रेटेड H2SO4 दिया हुआ है। कॉन्सेंट्रेटेड H2SO4 क्या है, डिहाइड्रेटिंग एजेंट, और एल्कोहल के डिहाइड्रेशन से क्या आएगा, अल्कीन आएगा। तो अल्कीन आपका एक यहाँ पे है फॉर्म हुआ है, और अल्कीन यहाँ पे फॉर्म हुआ है। ठीक है, इन दोनों में अल्कीन है, लेकिन यहाँ पर देखो, यहाँ पर आपका COOH है और यहाँ पर क्या है, CHO है। ठीक है, साइनाइड का हाइड्रोलिसिस से, साइनाइड के हाइड्रोलिसिस से क्या आता है, एसिड आता है। क्या आता है, कार्बोक्सिलिक ग्रुप, एसिडिक ग्रुप आएगा। तो इसलिए आंसर आपका क्या आएगा, फर्स्ट आएगा। नेक्स्ट ये आपका दिया हुआ है, काफी आसान रिएक्शन है ना, क्लेमेंसन रिडक्शन। एरो पर जिंक मरकरी कॉन्सेंट्रेटेड HCl दिया हुआ है, तो इस रिएक्शन को क्या नाम होगा, क्लेमेंसन रिडक्शन। और क्लेमेंसन रिडक्शन में हमें पता है कि जो कार्बोनिल ग्रुप है वो रिड्यूस्ड हो जाता है, किसमें, अल्कीन में। ठीक है, तो हमें इस कार्बोनिल ग्रुप और कार्बोनिल ग्रुप को अल्कीन में रिड्यूस कर देना है, C डबल बॉन्ड को CH2 में। तो आपका आंसर क्या आएगा, ये सेकंड आएगा। आगे और नेक्स्ट आप देखो, ये काफी सस्ता क्वेश्चन दिया है, सोडियम मेथेनोएट है। देखो CH3 है ना, CH3 COO, ठीक है, O माइनस Na+। ठीक है, सोडियम मेथेनोएट को हम सोडा लाइम के साथ क्या कर रहे हैं, हीट कर रहे हैं, और सोडा लाइम के साथ हीट करेंगे तो क्या फॉर्म होगा, अल्केन फॉर्म होगा। ठीक है, अल्केन फॉर्म होगा, क्या फॉर्म होगा, मीथेन। ठीक है, अब इस क्वेश्चन को रीड करो, बोल रहा है कि वेट ऑफ 2 मोल्स ऑफ द ऑर्गेनिक कंपाउंड, एक मोल का मास कितना है, 12 + 4 कितना है, 16 है। तो 2 मोल का मास कितना आ जाएगा, 32 आ जाएगा। ठीक है, तो इस तरह से आंसर आपका क्या आएगा, थर्ड आएगा। ठीक है, नेक्स्ट अब देखो, ये तो बहुत आसान क्वेश्चन है। ठीक है, यहाँ पर दिया हुआ है, ये क्या है, ठीक है, इस X की पोजीशन क्या है, इज एन एग्जांपल ऑफ विनाइलिक। विनाइलिक हम कब बोलते हैं, जब डायरेक्ट sp2 कार्बन से लगा हो, हाइड्रोजन डायरेक्ट sp2 कार्बन से लगा होगा तो क्या बोलेंगे, विनाइलिक। नेक्स्ट है बेंजाइलिक, बेंजीन के नेक्स्ट sp3 कार्बन से लगा होगा तो उसे हम क्या बोलते हैं, बेंजाइलिक। और डायरेक्ट एरोमेटिक रिंग से लगा होगा तब क्या बोलते हैं, एराइल हैलाइड। ठीक है, अब नेक्स्ट देखो, अगर डबल बॉन्ड के, जैसे हमने पढ़ा है, जैसे CH2 डबल बॉन्ड के नेक्स्ट sp3 कार्बन से हाइड्रोजन लगा होगा तो उसे हम क्या बोलते हैं, एलाइलिक। इस कार्बन को हम क्या बोलेंगे, एलाइलिक कार्बन। तो डबल बॉन्ड का नेक्स्ट sp3 कार्बन, ठीक है, ये क्या कहलाएगा, एलाइलिक कार्बन। और इस एलाइलिक कार्बन से हाइड्रोजन लगा है तो इसको हम क्या नाम देंगे, एलाइलिक हाइलाइड नाम देंगे। नेक्स्ट ये तो बहुत आसान है, देखो ये प्राइमरी अमाइन है। ठीक है, विल नॉट गिव प्राइमरी अमाइन। कौन प्राइमरी अमाइन नहीं देगा, तो ये तो बहुत आसान है। देखो ये एलाइल H4, ये अमाइड के रिडक्शन से अगर कोई भी कंपाउंड ऑक्सीजन नाइट्रोजन कंटेनिंग होगा तो उसका रिडक्शन करेंगे तो क्या आएगा, प्राइमरी अमाइन ही आएगा। इसका रिडक्शन से क्या आएगा, CH3 CH2 NH2। ठीक है, प्राइमरी अमाइन। और ये आपका HBD रिएक्शन, अमाइन ब्रोमाइड डिग्रेडेशन, हमें CO को क्या करना है, उड़ा देना है। और ये आएगा CH3 NH2, ये भी प्राइमरी अमाइन और ये भी प्राइमरी अमाइन ही है। यहाँ देखो साइनाइड के रिडक्शन से, साइनाइड के रिडक्शन से क्या आएगा, प्राइमरी अमाइन ही आएगा, CH2 NH2, ये भी आपका प्राइमरी अमाइन ही है। यहाँ पर देखो आइसोसाइनाइड है और आइसोसाइनाइड के रिडक्शन से क्या आएगा, CH3 NH और CH3। ये सवाल आपको मेनी टाइम्स जो यहाँ पर टेस्ट सीरीज हुआ था उसमें प्रेजेंट होगा, है ना। तो ऑप्शन क्या होगा, फोर्थ। अब देखो नेक्स्ट, ये हो गया। नेक्स्ट यहाँ पर दिया हुआ है, जैसे ये कुछ कंपाउंड दिए हुए हैं, ये कुछ कंपाउंड या मॉलिक्यूल दिए हुए हैं, तो हमें बताना है द नंबर ऑफ कंपाउंड या स्पीसीज विच ओबे हकल रूल्स। हमें हकल्स रूल पता है, हकल्स रूल क्या होता है, 4n+2 पाई इलेक्ट्रॉन। ठीक है, ये क्या कहलाता है, हकल्स रूल। इसको हम हकल्स रूल बोलते हैं। यानी कि हमें क्या बताना है, इसमें से कौन से कंपाउंड क्या है, एरोमेटिक है। और ये हकल्स रूल किसके लिए है, एरोमेटिक कंपाउंड के लिए। ये हकल्स रूल एरोमेटिक कंपाउंड के लिए गिवन है। ठीक है, तो हमें बताना है कौन से कंपाउंड एरोमेटिक है। तो ये कंपाउंड आपका एरोमेटिक है,
10 पाई इलेक्ट्रॉन, ये भी 6 पाई इलेक्ट्रॉन एरोमेटिक, ठीक है। ये तो आपका एंटी एरोमेटिक होता है, 4 पाई इलेक्ट्रॉन एंटी एरोमेटिक, 4 पाई इलेक्ट्रॉन, ये 2 पाई इलेक्ट्रॉन एरोमेटिक, और ये क्या होता है, नॉन एरोमेटिक होता है, ठीक है। और ये आपका फिर 3 2 5 2 7, ये 14 पाई इलेक्ट्रॉन, ये भी क्या आएगा, एरोमेटिक। तो कितने नंबर आ गए, फर्स्ट सेकेंड 1 2 3 और 4, तो आंसर क्या आएगा आपका, सेकेंड आएगा, ठीक है। नेक्स्ट अब देखो, ये यहां पर हमें आइडेंटिफाई करना है मेजर प्रोडक्ट, हमें एरो पर कुछ दिया हुआ है, देखो यहाँ पर, इसको हम क्या बोलते हैं, टॉलेंस रिएजेंट। अमोनिकल सिल्वर नाइट्रेट को हम क्या बोलते हैं, टॉलेंस रिएजेंट। और टॉलेंस रिएजेंट किसके लिए है, टॉलेंस रिएजेंट से कौन रिएक्ट करेगा, एल्डिहाइड, है ना, एल्डिहाइड रिएक्ट करते हैं। जैसे एल्डिहाइड हुआ तो एल्डिहाइड टेस्ट देगा और कीटोन टेस्ट नहीं देगा। तो ये जो आपका है ये कीटोन है और ये क्या है, एल्डिहाइड है। तो एल्डिहाइड क्या हो जाएगा, ऑक्सीडाइज हो जाएगा, और एल्डिहाइड के ऑक्सीडेशन से क्या आता है, एसिड आता है। तो आपको बस देखना है कि कौन सा एसिड है, कौन से ऑप्शन में एसिड है। देखो यहाँ भी एसिड है और यहाँ भी क्या है, आपका एसिड भी है, लेकिन यहाँ पर कीटोन का भी रिडक्शन कर दिया है। कीटोन के रिडक्शन से कीटोन का कुछ नहीं होगा, रिडक्शन नहीं होगा, वो एज इट इज ऐसे ही रहेगा। यहाँ पर जैसे ऑप्शन क्या होगा, फोर्थ ऑप्शन, ठीक है। मोहल्ला बेसिक है और बेसिक मोहल्ले में एसिड आएगा तो क्या हो जाएगा, एसिड बेस रिएक्शन होगा, इसलिए क्या आएगा यहाँ पर, एनायन आएगा, ठीक है। यहाँ पर देखो ये भी काफी आसान क्वेश्चन है, ऐसा दिया हुआ है CH3 CHO एल्डिहाइड है और एल्डिहाइड के रिडक्शन से क्या आएगा, LiLH4, ये रिड्यूसिंग एजेंट है, ये प्राइमरी अल्कोहल आ जाएगा CH2OH, ठीक है। और H2SO4 हीटिंग है, H2SO4 हीटिंग, ठीक है। ये H2SO4 हीटिंग करेंगे तो डिहाइड्रेशन होगा और डिहाइड्रेशन से क्या आएगा, अल्कीन आएगा, क्या आएगा, अल्कीन, ठीक है, B। और इस पर हमने HBr का एडिशन कराया है, इस अल्कीन पर HBr का हमने एडिशन कराया, HBr का, तो ये तो सिमेट्रिकल है, कहीं भी लगा दो, क्या आएगा, CH3 CH2 और Br, ठीक है। और इसका हमने रिएक्शन कराया है, ये एक एलिफैटिक क्या है, एलिफैटिक एल्काइल हैलाइड, इसको हम ट्रीट कर रहे हैं एरोमेटिक हैलाइड से इन प्रेजेंस ऑफ सोडियम ड्राई ईथर। तो इस रिएक्शन का नाम क्या हो जाएगा, ऊर्ज फिटिंग रिएक्शन, ऊर्ज फिटिंग रिएक्शन। एक एलिफैटिक और एक क्या है, एरोमेटिक। तो हमें कार्बन हाइड्रोजन बॉन्ड को ब्रेक करना रहता है, एक रेडिकल क्रिएट करना रहता है। यहाँ भी कार्बन हाइड्रोजन बॉन्ड को ब्रेक करेंगे, एक रेडिकल क्रिएट करेंगे और दोनों को क्या कर देंगे, कंबाइन कर देंगे। तो आपका आंसर क्या आ जाएगा, ये आ जाएगा CH2 CH3। तो हमें देखना है कौन सा ऑप्शन है, अब ऑप्शन क्या आ जाएगा, सेकेंड, ठीक है। नेक्स्ट यहां पर देखो हमें बताना है विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट आर इनकरेक्ट, हमको इनकरेक्ट स्टेटमेंट बताना है। तो हमें दिया है ऑल द ट्रांजिशन मेटल एक्सेप्ट स्कैंडियम फॉर्म, है ना, MO ऑक्साइड विच आर आयनिक, ये करेक्ट है, ठीक है। द हाईएस्ट ऑक्सीडेशन नंबर करिस्पॉन्डिंग टू द ग्रुप नंबर इन ट्रांजिशन मेटल ऑक्साइड इज अटेन इन, ये भी क्या है, करेक्ट है। स्कैंडियम का मैक्सिमम +3 होता है, मैग्नीज का कितना होता है, +7, ये भी क्या है, करेक्ट है। नेक्स्ट थर्ड ऑप्शन दिया है B2O4 डिजॉल्व इन एसिड, ठीक है। सी ऑप्शन देखो, बेसिक कैरेक्टर इंक्रीजेज फ्रॉम B2O3 टू B2O4 टू B2O5। ऐसे हम जा रहे हैं B2O3 टू B2O4 और B2O4 टू B2O5, तो आपका ऑक्सीडेशन स्टेट क्या हो रहा है, इंक्रीज हो रहा है। और ऑक्सीडेशन स्टेट क्या होगा, इंक्रीज होगा, तो बेसिक कैरेक्टर क्या होगा, डिक्रीज होगा, एसिडिक कैरेक्टर क्या होगा, इंक्रीज होगा। तो ये स्टेटमेंट आपका क्या है, इनकरेक्ट है। और यहाँ पर दिया है B2O4 डिजॉल्व इन एसिड टू गिव BO4-3। यहाँ पर B2O4 का ऑक्सीडेशन नंबर कितना है, 4 to 8, यहाँ पर कितना है आपका, +4 है, ठीक है, +4। और यहाँ पर जो ऑक्सीडेशन नंबर है कितना है, 8 + 5 है। B2O4 को ऑक्सीडेशन नंबर क्या हो रहा है, चेंज हो रहा है, ऑक्सीडेशन स्टेट क्या हो रहा है, चेंज हो रहा है। तो ये भी स्टेटमेंट क्या है, इनकरेक्ट है। वैसे भी हम B2O4 को, ठीक है, वाटर में ये डिजॉल्व करेंगे एसिड में, तो क्या आएगा, BO3 आपका -2 आएगा। यहाँ पर कितना है, +4, और यहाँ पर भी क्या आया, +4। तो ये स्टेटमेंट भी क्या है, इनकरेक्ट ही है। और यहाँ पर दिया है CRO इज बेसिक, ये तो सही है, CRO क्या है, बेसिक है, बट CR2O3 इज इम्पोर्टरी, ये आपका क्या है, करेक्ट है। तो हमें बताना क्या था, इनकरेक्ट। इनकरेक्ट स्टेटमेंट क्या आएगा आपका, C and D। तो C and D कौन सा है, फोर्थ ऑप्शन, ठीक है। नेक्स्ट अब ये देखो, ये तो अनसिमेट्रिकल ईथर दिया हुआ है, ऐसा अनसिमेट्रिकल ईथर दिया हुआ है O,
और इसका हम HI से रिएक्शन करा रहे हैं, HI H प्लस I माइनस, ठीक है। ये प्रोटोनेट करेगा और प्रोटोनेट होके क्या आएगा, यहाँ पर CH2O प्लस, और ये फॉर्म होगा। और हमने पढ़ा था अगर एक भी 3 डिग्री होगा या एलाइल होगा या बेंजाइल होगा तो रिएक्शन का मैकेनिज्म क्या होगा, SN1, क्या होगा, SN1। ये लिविंग ग्रुप के फॉर्म में निकल जाएगा, ये आएगा आपका CH2 प्लस और आपका ये आ जाएगा HO, ये आएगा फिनॉल, ठीक है। और फर्दर इस पर I माइनस की रिएक्शन हो जाएगी न्यूक्लियोफाइल की और आएगा आपका ये आपका यहाँ पे जो टेस्ट सीरीज हुआ था ये क्वेश्चंस मेनी टाइम्स इसमें दिया गया था, आपका प्रेजेंट था। तो इसमें आंसर क्या आएगा आपका, इसमें आंसर क्या आएगा, एक आएगा बेंजाइल आयोडाइड और एक क्या आएगा, फिनॉल, ठीक है। तो करेक्ट आंसर क्या हुआ आपका, फोर्थ हुआ, ठीक है। नेक्स्ट, अब यहाँ पर देखो ये काफी इंटरेस्टिंग क्वेश्चंस है, हालांकि ऐसा क्वेश्चन मेडिकल में नहीं देना चाहिए था। ये दिया है विच अमंग द फॉलोइंग विल बी मोस्ट रेडिली डिहाइड्रेटेड अंडर एसिडिक कंडीशन, ठीक है। कौन जल्दी क्या होगा, डिहाइड्रेट होगा। यहाँ पर देखो, और हमने पढ़ा है रेट ऑफ डिहाइड्रेशन कैसे डिसाइड करते हैं, स्टेबिलिटी या कार्बोगडाइन, ठीक है। रेट ऑफ डिहाइड्रेशन कैसे डिसाइड करते हैं, स्टेबिलिटी या कार्बोगडाइन, ठीक है। इसका आंसर कितना आना चाहिए, मेरे अकॉर्डिंग फोर्थ आना चाहिए। फोर्थ क्यों आएगा, देखो ये दिया हुआ है, ऐसा दिया हुआ है OH, यहाँ पर NO2, देखना थोड़ा सा ध्यान से। ये एसिडिक मीडियम में क्या होगा, ये एसिडिक मीडियम में टाटोमराइज होकर नाइट्रो किस में कन्वर्ट हो जाएगा, एसी नाइट्रो में। एक नाइट्रो कंपाउंड है, कैसा कंपाउंड है, नाइट्रो। एसिडिक मीडियम में ये टाटोमराइज होकर किस में कन्वर्ट हो जाएगा, एसी नाइट्रो में। ये एसी नाइट्रो में कन्वर्ट हो जाएगा और एसी नाइट्रो में कन्वर्ट हो गया इस टाइप का ये बनेगा यन, ठीक है। आपका ये आ जाएगा यहां पर, ऐसे भी बोल सकते हैं एसिडिक मीडियम में टाटोमराइज होके कन्वर्ट हो जाएगा ऐसे, इस टाइप का, ठीक है। एसिडिक मीडियम में टाटोमराइज होके आपका ये आ गया OH, ठीक है। आपका आया यहाँ पे डबल बॉन्ड और O, ठीक है, और OH, ठीक है। ये नाइट्रो कंपाउंड गिवन है, ठीक है। एसिडिक मीडियम में टाटोमराइज होकर किस में कन्वर्ट हो गया, एसी नाइट्रो में। अगेन मीडियम आपका क्या है, एसिडिक है। एसिडिक मीडियम में ये फिर से क्या होगा, प्रोटोनेट होगा और प्रोटोनेट होकर गुड लिविंग ग्रुप में कन्वर्ट हो जाएगा, ठीक है। OH, ये आ जाएगा डबल बॉन्ड N, OH, ये O, और ये प्रोटोनेट होकर आया OH2 प्लस, ठीक है। अब यहां से देखो, अब इस ऑक्सीजन पे जो लोन पेयर है ये मूव करेगा और यहां से ये H2 क्या होगा, रिमूव हो जाएगा, ठीक है। और ये आपका क्या होगा, फॉर्म होगा। तो इस तरह से सबसे फास्ट या रेडली डिहाइड्रेशन किसका होगा, फोर्थ का होगा, ठीक है। ये मेरे अकॉर्डिंग आंसर इसका फोर्थ ही आना चाहिए, ठीक है। नेक्स्ट है, नेक्स्ट ये आपके बायोलॉजी वाले सर डिस्कस करेंगे, ठीक है, ठीक है, थैंक्स। फक्त एक क्वेश्चन असा आहे जो केमिस्ट्रीत आलाय 100 नंबर.
डोर लावून. आता चालू आहे आवाज? हा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आलेला बेसिकली जो क्वेश्चन आहे तो केमिस्ट्रीत आहे बघा. द न्यूट्रिएंट डेफिशियंट वॉटर लीड्स टू युट्रोफिकेशन. न्यूट्रिएंट डेफिशियंट मध्ये युट्रोफिकेशन होऊ शकत नाही. पण दुसरं स्टेटमेंट आहे, युट्रोफिकेशन लीड्स टू डिक्रीज इन लेवल ऑफ ऑक्सिजन. आणि लेवल ऑफ ऑक्सिजन मात्र 100% काय होताना दिसणार आहे? कमी होताना दिसणार. म्हणजे पहिलं जे स्टेटमेंट आहे ते कसं आहे? इनकरेक्ट आहे. आणि दुसरं जे स्टेटमेंट आहे ते ट्रू आहे. त्याच्यामुळे आपण ऑप्शन काय देणार आहे? फर्स्ट ऑप्शन देणार आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. आयडेंटिफाय द पेअर ऑफ हेट्रोस्पोरस टेरिडोफाइट. आणि हेट्रोस्पोरस टेरिडोफाइटचे एक्झाम्पल कोणते आहेत बघा? सिलॅजिनेला आणि साल्विनिया. आन्सर मिळणार आहे आपल्याला थर्ड ऑप्शन. नेक्स्ट क्वेश्चन. सेल्युलोज डू नॉट फॉर्म ब्ल्यू कलर विथ द आयोडीन. सेल्युलोज बेसिकली का फॉर्म करत नाही बघा? कारण सेल्युलोज ही लिनियर चेन आहे. म्हणजे इट डज नॉट फॉर्म एनी कॉम्प्लेक्स हॅलायसिस. म्हणजे इथं कुठल्याही प्रकारचे हॅलायसिस फॉर्मच नाही होत. आणि ज्या अर्थी इथं हॅलायसिस फॉर्म होत नाहीत त्या ठिकाणी आयोडीन हा होल्डच होऊ शकत नाही. त्याच्यामुळं आन्सर जे मिळणार आहे ते ऑप्शन कुठलं असेल? 4. नेक्स्ट क्वेश्चन बघा. फ्रिक्वेन्सी ऑफ रिकॉम्बिनेशन बिटवीन पेअर ऑफ सेम क्रोमोझोम ॲज अ मेजर ऑफ अ डिस्टन्स बिटवीन जीन टू मॅप देअर पोझिशन ऑफ अ क्रोमोझोम वॉज यूज फर्स्ट टाइम बाय. फर्स्ट टाइम म्हणल्यामुळं इथं ऑप्शन कसं आहे? अल्फ्रेड. राहील लक्षात. नेक्स्ट बघा. इन टिश्यू कल्चर एक्सपेरिमेंट लीफ मिझोफिल पुट इन अ कल्चर मीडियम टू फॉर्म अ कॅलस. आता कॅलस हा जरी मेरिस्टमॅटिक असला तर सुरुवातीला आपण घेत असताना लीफच्या परमनंट सेल घेतो आणि परमनंट सेलला डिवाइड आणि रिडिवाइड करायला भाग पडतो. म्हणजे याचं 100% काय झालं पाहिजे? परमनंट सेलचं डिव्हिजन आणि रिडिव्हिजन होणार असेल म्हणजे रिगेन कॅपॅसिटी टू डिवाइड आणि रिडिवाइड असं असल्यामुळं इथं आन्सरला चान्स आहे डी डिफरन्शिएशन. नेक्स्ट बघा. अमॉंग द इव्हिल क्वार्टेट. आता इव्हिल क्वार्टेट पैकी जे मोस्ट इम्पॉर्टंट कॉज आहे एक्सटिंक्शनचं म्हणजे स्पीसीजच्या लॉसचं किंवा स्पीसीज लॉस होण्याचं सगळ्यात मोठं कारण काय आहे? तर हॅबिटॅट लॉस आणि काय आहे? फ्रॅगमेंटेशन. हॅबिटॅट लॉस अँड फ्रॅगमेंटेशन. बघा. अपॉन एक्सपोजर ऑफ अ UV रेडिएशन DNA स्टेन विथ इथिडियम ब्रोमाइड. आणि इथिडियम ब्रोमाइडचा जो कलर आहे तो ब्राईट ऑरेंज कलर असतो. नेक्स्ट. हाऊ मेनी ATP and NADPH2 are required for synthesis of 1 molecule of glucose in a Kelvin cycle. Kelvin cycle म्हणलं की जनरली C3 सायकलच्या कन्सर्न मध्ये हा क्वेश्चन आहे. आणि जिथं 18 ATP आणि 12 NADPH2 म्हणजे तिथं ऑप्शन आपल्याला काय मिळणार आहे? थर्ड मिळणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. लार्ज कलरफुल आणि फ्रॅग्रंट फ्लावर. आता कलर पण आहे, लार्ज पण आहे, फ्रॅग्रन्स पण आहे. म्हणजे कुठल्या ना कुठल्या लिव्हिंग पॅरामीटरला तुम्हाला काय करायचं? अट्रॅक्ट करायचं. म्हणजे लिव्हिंग पॅरामीटर जनरली इथं कन्सर्न सांगायचं असेल तर इन्सेक्ट पॉलिनेटेड प्लांट्स मध्ये अशा प्रकारचा सीन आपल्याला पाहायला मिळतो. बघा. विच ऑफ द फॉलोइंग स्टेज इन्व्हॉल्व्स डिव्हिजन ऑफ अ सेंट्रोमियर. NCERT डायरेक्टली मेन्शन आहे बघा. डिव्हिजन ऑफ सेंट्रोमियर म्हणलं की एनाफेज सेकंड. नेक्स्ट क्वेश्चन बघा. ड्युरिंग प्युरिफिकेशन प्रोसेस recombinant DNA technology addition of a chilled ethanol. chilled ethanol चं ऍडिशन केल्यास इमिडिएट प्रिसिप्टेट आउट काय होतं? तर DNA प्रिसिप्टेट आउट होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन. फॅमिली फॅबिएसी differ from that of the Solanaceae and Liliaceae. Okay, with respect to the stamens pick out the characteristic of a specific family Fabaceae but not in a Solanaceae and a Liliaceae. म्हणजे असं कॅरेक्टर स्टेमनच्या बाबतीतलं शोधायचंय जे कॅरेक्टर फॅबिएसीत तर आहे पण सोलॅनेसी आणि लिलिएसीत नाही. मग असं कॅरेक्टर कोणतं? तर फॅबिएसी म्हणलं की डायकॉटची फॅमिली ज्यालाच आपण लेग्युमिनेसी पॅपिलिओनेसी असं सुद्धा म्हणता येईल. ज्याच्यामध्ये महत्वाचं कॅरेक्टर काय असतं? डाय अडल्फस स्टेमन्स. म्हणजे 9 स्टेमन्स एका साइडला आणि एक बाजूला असं डाय अडल्फस स्टेमन्स.
आणि डायथिकस तर कंडिशन सगळीकडेच असते. ऑप्शन वागांना आपल्याला मिळणार आहे डायअडल्फस, डायथिकस, अँथर्स. चला बघा, अक्झाईल प्लासेंटेशन ऑब्झर्व इन एनसीईआरटी लाईन टू लाईन स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन, चायना रोज, पेटोनिया अल्बा आणि लेमन, ज्याच्यामध्ये अक्झाईल प्लासेंटेशन आहे. बघा, फंक्शन ऑफ अ टेसल. टेसल म्हणलं की जनरली काय म्हणायचं असते बघा ना आपल्याला, ग्रुप किंवा बंच. आणि ग्रुप किंवा जो बंच असतो कॉर्कॉपच्या बाबतीत तो ट्रॅपिंग मेकॅनिझम साठी युज केला जातो. म्हणजेच आन्सर मिळणार आहे टू ट्रॅप पोलन ग्रेन्स. बघा, द प्रोसेस ऑफ अपीअरन्स ऑफ रिकॉम्बिनेशन नोड्यूल. रिकॉम्बिनेशन नोड्यूल म्हणजे रिकॉम्बिनेशन व्हायचा चान्स जिथं आहे अशा प्रकारचं नोड्यूल. आणि रिकॉम्बिनेशन नोड्यूल जनरली कोणत्या फेज मध्ये तयार होतं? पॅकायटीन स्टेज किंवा त्यालाच आपण पॅचेटीन असं म्हणतो. बघा, थिकनेस ऑफ द ओझोन, मोस्ट सिंपल क्वेश्चन म्हणता येईल बघा ना. इन एअर ॲटमॉस्फिअर मेजर इन टर्म्स ऑफ 100%. DU एनसीईआरटी मध्ये आहे डॉप्सन युनिट. DU डॉप्सन युनिट. नेक्स्ट क्वेश्चन, रिएक्शन सेंटर फोटोसिस्टम सेकंड. फोटोसिस्टम फर्स्ट असतं 700 नॅनोमीटर, पण फोटोसिस्टम सेकंड म्हणल्यामुळं इथं 100% आपल्याला माहिती आहे. डायरेक्ट एनसीईआरटी बेस्ड व्हॅल्यू 680 नॅनोमीटर. बघा, दोन स्टेटमेंट दिले. फर्स्ट स्टेज ऑफ गॅमेटोफाइट ऑफ लाइफ सायकल ऑफ मॉस इज ऑलवेज कॉल्ड एज अ प्रोटोनिमा. एकदम करेक्ट. ब्रायोफाइट, लिव्हरवर्सच्या केसमध्ये, रिक्शिया मार्कॅन्शियाच्या केसमध्ये, मॉसेस मध्ये, क्युनारियाच्या केसमध्ये सुद्धा स्टेज ऑफ गॅमेटोफाइटिक लाईफ सायकल ही ऑलवेज काय असते? प्रोटोनिमा. आणि ही कशी स्टेप आहे? फर्स्ट स्टेप. आणि रिझन काय दिलं बघा, प्रोटोनिमा डायरेक्टली डेव्हलप्ड फ्रॉम द स्पोर. आणि डायरेक्टली डेव्हलप्ड स्पोर पासून होतं म्हणूनच ही काय आहे? फर्स्ट स्टेज आहे. म्हणजे दोनही स्टेटमेंट इथं आपल्याला कसे मिळायला लागलेत बघा, करेक्ट. आणि जे आर्य स्टेटमेंट आहे ते पहिल्या असर्शनचा 100% रिझन होताना दिसायले. म्हणून इथं ऑप्शन आपण कोणतं चाललोय? ऑप्शन सेकंड. चला, व्हॉट इज द रोल ऑफ आरएनए पॉलिमरेज थर्ड? बघा नो, प्लीज रिमेंबर, आरएनए पॉलिमरेज थर्ड म्हणलं की एक्सप्रेशन कुणाचं करणार किंवा ट्रान्सक्रिप्शन कुणाचं करणार? टीआरएनए, ट्रान्सफर आरएनए, 5S आरएनए आणि SN आरएनए. डायरेक्ट सरळ सोपा सरळ क्वेश्चन आहे. हिस्टोरिक बघा, अर्थ समिट. ते अर्थ समिट जे झालं, जे कुठं झालं? रिओ दी जेनेरिओला. आणि कुठं झालं? कधी झालं? 1992 ला झालं. बघा, फेनॉमेना ऑफ प्लिओट्रॉपिझम. प्लिओट्रॉपिझम म्हणलं की सिंगल जीन, एकच जीन, पण मल्टिपल काय सांगता येतील फिनोटिपिक एक्सप्रेशन जर असतील तर त्याला आपण जनरली काय नाव देतो? प्लिओट्रॉपी. म्हणजे सिंगल जीन अफेक्टिंग मल्टिपल फिनोटिपिक एक्सप्रेशन. म्हणजेच आन्सर जे मिळणार आहे ते ऑप्शन काय मिळेल आपल्याला बघांनो? फोर्थ ऑप्शन मिळणार. सगळ्यांना क्लिअर? चला, नेक्स्ट क्वेश्चन, अ स्प्रिंग ऑफ which of the following phytohormone in a juvenile conifer? juvenile conifer च्या केसमध्ये हास्निंग मॅच्युरिटी पिरियड करायचं असेल तर कोणतं हार्मोन फार महत्वाचा रोल प्ले करतं? तर जिबरलिक ऍसिड प्लेइंग व्हेरी इम्पॉर्टंट रोल. बघा, द फोर्सेस जनरेटेड बाय द ट्रान्सपायरेशन कॅन लिफ्ट झायलेम साइज कॉलम अप टू 130 मीटर हाईट. म्हणजे हे पहिलं स्टेटमेंट एकदम करेक्ट बघा. दुसरं स्टेटमेंट बघा, ट्रान्सपायरेशन कूल्स सरफेस समटाइम अगदी 10 to 15 डिग्री. ट्रान्सपायरेशन मध्ये किंवा इव्हॅपोरेटिव्ह लॉस ऑफ वॉटर मुळे जर वॉटर तिथून मूव्ह होणार असेल तर इव्हॅपोरेटिव्ह कुलिंग देऊन जातं. आणि या इव्हॅपोरेटिव्ह कुलिंग मुळे नॉर्मली 10 to 15 डिग्रीनं टेम्परेचर हे कमी होतच. म्हणजे दोनही स्टेटमेंट इथं कसे आहेत? एकदम करेक्ट आहेत. बोथ स्टेटमेंट म्हणजेच स्टेटमेंट 1 and even statement 2 is considered as a correct statement. बघा, movement and accumulation of ion in a membrane against their concentration gradient. against म्हणलं की तर 100% काय येईल? ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट. चला, एंडार्च झायलेम terms often used for describing position of secondary झायलेम. बघा, हे पहिलं स्टेटमेंट चुकायले, कारण तो पोझिशन कुणाची सांगतो? प्रोटोझायलेमची सांगतो. दुसरं स्टेटमेंट वाचूया,
एक्झॅक्ट कंडिशन इज द मोस्ट कॉमन फीचर इन अ रूट सिस्टम. हे मात्र करेक्ट आहे. मग स्टेटमेंट शोधायला सुरू करूया की स्टेटमेंट पहिलं इनकरेक्ट आहे पण दुसरं करेक्ट आहे. असं ऑप्शन कोणतं मिळाले आपल्याला? ऑप्शन फर्स्ट. नेक्स्ट क्वेश्चन बघा बघा. विच ऑफ द मायक्रोन्यूट्रिएंट रिक्वायर्ड फॉर द स्प्लिटिंग, आणि स्प्लिटिंग करणाऱ्या एन्झाईमचं नाव आहे फोटोलायज, आणि फोटोलायज रिक्वायर्स अ मॅग्नीज, आणि त्यापैकी जर मोर करेक्ट सांगायचं असेल तर MS+4 हा कोफॅक्टर, हा ऍक्टिव्ह कोफॅक्टर रिस्पॉन्सिबल फॉर द स्प्लिटिंग ऑफ वॉटर. नेक्स्ट क्वेश्चन बघा. दोन स्टेटमेंट दिले. ATP इज यूज इन अ टू स्टेप ग्लायकोलायसिस. एकदम करेक्ट. कसं? एक ठिकाणी म्हणजे हेक्झोकायनेज आणि दुसरा म्हणजे फॉस्फोफ्रुक्टोकायनेज. या दोन एन्झाईमच्या ठिकाणी ATPचं 100% युटिलायझेशन आहे. रिझन बघा. फर्स्ट ATP यूज इन कन्व्हर्जन ऑफ ग्लुकोज टू ग्लुकोज 6 फॉस्फेट. एकदम करेक्ट. अँड सेकंड ATP फ्रक्टोज 6 फॉस्फेट टू फ्रक्टोज 1,6 बीस फॉस्फेट. म्हणजे हेही स्टेटमेंट एकदम करेक्ट आहे. आणि ATP 2 जे लागतात त्याच्या एक्झॅक्टली पोझिशन सांगून त्यांनी ते रिझन सुद्धा व्हॅलिड केलेलं असल्यामुळं इथं रिझन याला बोथ A and R आर ट्रू अँड R इज करेक्ट एक्सप्लेनेशन फॉर A म्हणायला चान्स 100% आहे. बघा. आयडेंटिफाय द करेक्ट स्टेटमेंट द्यायचंय. कोणते करेक्ट स्टेटमेंट आहे? डेट्रेटिव्ह परफॉर्म फ्रॅगमेंटेशन. एकदम करेक्ट बघा ना. ह्युमस इज फर्दर डिग्रेडेड बाय सर्टन मायक्रोब ड्युरिंग मिनरलायझेशन. एकदम करेक्ट. वाटर soluble inorganic nutrient go down into soil horizon and get precipitated process is called as a leaching. एकदम करेक्ट. पण D स्टेटमेंट बघा. detritus food chain begins with a living. detritus food chain living न नाही तर डेड न स्टार्ट होते, म्हणजे हे स्टेटमेंट रॉंग आहे. स्टेटमेंट बघा. अर्थवर्म ब्रेक डाऊन detritus into smaller particle by the process of catabolism नाही तर इथं आन्सर येणार आहे बघा फ्रॅगमेंटेशन. म्हणजे चुकलेले जे स्टेटमेंट आहेत ते D आणि E आहे, पण विचारलेलं आहे आपल्याला करेक्ट, त्याच्यामुळे ABC इज करेक्ट. ऑप्शन 2. नेक्स्ट क्वेश्चन बघा बघा. दोन स्टेटमेंट दिलेत. लेट वूड हॅज अ फ्युझायलरी एलिमेंट विथ अ नॅरो वेसल्स. लेट वूड म्हणजे थोडक्यात कसं? ऑटम वूड, जे की विंटर मध्ये आहे. आता विंटर मध्ये रिक्वायरमेंट ऑफ वॉटरच कमी असल्यामुळं झायलेमचे वस्कुलार बंडल्स तयार हे मुळात कमी होतात. आणि कमी होण्याचं कारण काय? की कॅम्बियम इज लेस ऍक्टिव्ह. म्हणजे कॅम्बियम लेस ऍक्टिव्ह आहे म्हणूनच तिचं डिव्हिजन रिडिव्हिजन कमी झालं, म्हणून फ्युझायलरी एलिमेंट झाल्या. म्हणून दोन्ही स्टेटमेंट करेक्ट. आणि रिझन सुद्धा एब्सोल्युटली कसं आहे? व्हॅलिड आहे. म्हणजे बोथ स्टेटमेंट A and R आर ट्रू अँड R इज करेक्ट एक्सप्लेनेशन ऑफ A. नेक्स्ट क्वेश्चन बघा बघा. इन अँजिओस्पर्म हॅप्लॉइड, डिप्लॉइड अँड ट्रिप्लॉइड स्ट्रक्चर विचारलंय. सिनर्जिड, हॅप्लॉइड, अँटीपोडल हॅप्लॉइड. हॅप्लॉइड डिप्लॉइड विचारलंय, पहिलं तर रॉंग. सिनर्जिड हॅप्लॉइड, प्रायमरी एंडोस्पर्म ट्रिप्लॉइड हे पण चुकलं. अँटीपोडलच्या बाबतीत हे हॅप्लॉइड हे हॅप्लॉइड विचार चुकलं. सिनर्जिड हॅप्लॉइड, झायगोट डिप्लॉइड आणि प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस ट्रिप्लॉइड. म्हणजे N, 2N आणि 3N म्हणजे हॅप्लॉइड, डिप्लॉइड आणि ट्रिप्लॉइड. ऍब्सोल्युटली करेक्ट ऑप्शन मिळणार आहे ऑप्शन 4. नेक्स्ट क्वेश्चन बघा. विच हार्मोन प्रमोट इंटरनोड और पेटिओल इलॉंगेशन इन अ डीप वॉटर राईस. नॉर्मली इंटरनोडल इलॉंगेशन म्हणलं की आपण सायटोकायनिन किंवा जिबर्लिक ऍसिडच्या कन्सर्न मध्ये बोलतो, पण वॉटर राईस अगदी वॉटरच्या खाली जर डीप झालेला असेल राईस तर त्या ठिकाणी मात्र इथिलीन इम्पॉर्टंट रोल प्ले करतो इंटरनोडल इलॉंगेशन मध्ये. बघा. अनइक्विव्होकल प्रूफ एकच शब्दानुसार ओळखायला पाहिजे बघा. अनइक्विव्होकल प्रूफ म्हणलं की 100% हार्शे अँड चॅस. हार्शे अँड चॅस. नेक्स्ट क्वेश्चन. GPP म्हणजे ग्रॉस प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी मायनस R इज इक्वल टू NPP नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी. आणि हा R काय असतो? रेस्पिरेटरी लॉस असतो. त्याच्यामुळे ऑप्शन इथं 4 मिळणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. एक्सप्रेस्ड सिक्वेन्स अटॅक म्हणजे EST एक्सप्रेस होतो म्हणजे त्याचं फक्त डीएनएचं कन्व्हर्जन RNA झालं की एक्सप्रेस सिक्वेन्स अटॅक. हा, त्या RNAचं भविष्यात प्रोटीन व्हावं किंवा न व्हावं याचं कंपल्शन जरुरीचं नाही. म्हणून एक्सप्रेस्ड सिक्वेन्स टॅग म्हणून सांगत असताना आपल्याला फक्त इथं फार महत्वाची गोष्ट ही सांगायची की ऑल द जीन दॅट कॅन एक्सप्रेस ऍज अ RNA इथपर्यंत मोर दॅन इनफ आहे. नेक्स्ट. अमॉंग युकॅरियोट replication of DNA
आणि रेप्लिकेशन ऑफ डीएनए ची फेज ही ऑलवेज कोणती असते बघा ना, यस फेज असते. नेक्स्ट क्वेश्चन, इन जिनगन मेथड, जिनगन मेथड मध्ये आपण टंगस्टन किंवा गोल्ड पार्टिकलचा यूज करतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, इन अ जिम्नोस्पर्म pollen grain released from the microsporangium and can be carried out by air current. Correct. Air current carry the pollen grain to the mouth of the archegonia where the male gamete are discharged and tube is not formed. बघा ना, ट्यूब इज नॉट फॉर्म नाही, तिथं ट्यूब फॉर्मेशन होईल, पण माउथ ऑफ द आर्चिगोनिया असं सुद्धा नाही म्हणता येणार. त्याच्यामुळे हे जे स्टेटमेंट मात्र व्हायले ते कसं व्हायले, रॉंग व्हायले. आणि मग अशा ठिकाणी स्टेटमेंट एकच करेक्ट आहे आणि एक आणि आर हे 100% फॉल्स आहे असं स्टेटमेंट आहे ऑप्शन 4. नेक्स्ट क्वेश्चन बघा, म्युच्युअलिझम, कमेन्सिलिझम, अमेन्सिलिझम. म्युच्युअलिझम म्हणजे बेनिफिशियल फॉर बोथ, कमेन्सिलिझम प्लस झिरो असोसिएशन, अमेन्सिलिझम मायनस झिरो असोसिएशन आणि पॅरासिटिझम प्लस मायनस असं असोसिएशन असतं. म्युच्युअलिझम बेनिफिशियल फॉर बोथ, कमेन्सिलिझम मध्ये एक पार्टनर बेनिफिटेड आहे आणि असं जर करेक्ट ऑप्शन बघितलं तर आपल्याला कॉम्बिनेशन जे मिळाले ते ऑप्शन 2 मध्ये मिळते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोहेजन, ऍडेजन, सरफेस टेन्शन आणि गट टेन्शन. बघा नो, कोहेजन, ऍडेजन, सरफेस टेन्शनच्या बाबतीत तुम्हाला लक्षात येत असेल, कोहेजन म्हणलं की फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन सिमिलर मॉलिक्यूल, म्युच्युअल अट्रॅक्शन अमंग मॉलिक्यूल म्हणलं की कोहेजन म्हणता येईल. ऍडेजन म्हणलं की फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन, बघा सरफेस टेन्शन, मोर अट्रॅक्शन इन अ लिक्विड फेज. गट टेन्शन, लिक्विड फेज मध्ये वॉटरचा लॉस होणं. ऍडेजन, अट्रॅक्शन टुवर्ड्स द पोलार सरफेसेस. त्याच्यामुळे एक्झिस्टिंग ऑप्शन जे मिळणार आहे ते ऑप्शन 2. नेक्स्ट क्वेश्चन बघा, मॅलोनेट इनहिबिट ग्रोथ ऑफ पॅथोजेनिक बॅक्टेरिया. आणि मॅलोनेट हा एक इनहिबिटर म्हणून काम करतो एका एन्झाईमचा. एन्झाईमचं डायरेक्ट नाव माहिती आहे आपल्याला, सक्सिनेट डिहायड्रोजिनेज. नेक्स्ट क्वेश्चन बघा, ऑक्सिडेटिव्ह डिकार्बोक्सिलेशन, ग्लायकोलायसिस, ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन आणि टीसीए सायकल. तर ऑक्सिडेटिव्ह डिकार्बोक्सिलेशन हे पायरुवेट डिहायड्रोजिनेज म्हणजे पीडीएच एन्झाईम जो कनेक्टिंग किंवा लिंक रिएक्शन मध्ये पार्टिसिपेट होतो. ग्लायकोलायसिसचं नावच माहिती आहे आपल्याला, ईएमपी पाथवे, मध्ये मेअर ऑफ पॅरनस पाथवे. ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन म्हणजे NADH2 आणि FADH2 पासून एटीपी जनरेट करण्याची सायकल म्हणजेच इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन. आणि टीसीएस सायकल मध्ये आपण सिट्रेट सिंथेज घेतो, म्हणजे पेअर्स तुम्हाला मॅच झालेले असतील आणि अशी पेअर ही ऑप्शन नंबर 1 मध्ये मॅच होते. बघा बघा 141, लेंटिसेल्स आर लेन्स शेप्ड ओपनिंग. लेंटिसेल्स आर लेन्स शेप्ड ओपनिंग 100% करेक्ट आहे, बरोबर. आणि बार्क इज फॉर्म अर्ली इन द सीझन इज कॉल्ड हार्ड. नाही, इथं शब्दतंता पाहिजे, सॉफ्ट पाहिजे. आणि बार्क इज टेक्निकल नाही, नॉन टेक्निकल टर्म आहे. त्याच्यामुळं हेही स्टेटमेंट रॉंग, हेही स्टेटमेंट रॉंग. इथं काय पाहिजे, नॉन टेक्निकल टर्म. बार्क रेफर टू पेरिडम, सेकंडरी फ्लोएम, हे 100% करेक्ट आहे. ए डी करेक्ट मिळालं. फिलोजनी सिंगल नाही, हे बाय लेअर्ड आहे, 2 लेअर असतात. म्हणजे हे पण स्टेटमेंट इथं काय झालं, रॉंग झालं. म्हणजे ए आणि डी, आणि ए आणि डी म्हणलं की ऑप्शन 3 मध्ये तुम्हाला मिळणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, डिसऑर्डर वॉज फर्स्ट डिस्क्राइब बाय द डाऊन. डाऊन सिंड्रोम असतं तर हे डाऊन नाम सांगितलं असतं ना, त्याच्यामुळे हे पहिलंच चुकलं. बघा, सच इंडिव्हिज्युअल हॅज ओव्हरऑल डेव्हलपमेंट जी आहे, फेमिनाइन डेव्हलपमेंट इज ऑल्सो एक्सप्रेस. 100% बघा बी आहे करेक्ट. अफेक्टेड मेल इज शॉर्ट नाही बघा, इथं लॉंग आहे, म्हणजे हे सी पण स्टेटमेंट रॉंग आहे. पण सायकोमीटर आणि मेंटल डेव्हलपमेंट ही रिटार्डेड झालेली नसते, ती ऍज इट इज नॉर्मल असते. म्हणजे हेही स्टेटमेंट इथं काय आहे, रॉंग आहे. सच इंडिव्हिज्युअल्स आर स्टराईल. आणि ऑप्शन 4 मध्ये बघा ए, इथं आपण इथंच रॉंग केले. म्हणजे ऑप्शन मध्ये आपल्याला करेक्ट पैकी बी आणि तुम्हाला काय मिळाले, करेक्ट पैकी ई. आणि आता ऑप्शन फक्त कुठं आहे, ऑप्शन 4. नेक्स्ट क्वेश्चन बघा, मेन स्टेप ऑफ फॉर्मेशन ऑफ रिकॉम्बिनंट DNA given below and arrange the step in a correct sequence. बघा, करेक्ट सिक्वेन्स पैकी पहिली सिक्वेन्स, पहिल्यांदा तर DNA ला काय करावं लागेल, कट करावं लागेल. कट केलेल्या DNA पैकी डिझायर DNA चा फ्रॅगमेंट तुम्हाला काय करावं लागेल, आयसोलेट करावं लागेल. आणि आयसोलेट केलेला जो डिझायर्ड फ्रॅगमेंट आहे त्याच्या मल्टिपल कॉपीज तयार करत असताना तुम्हाला काय करायचं, ऍम्प्लिफिकेशन. आणि जो ऍम्प्लिफाईड डिझायर्ड DNA आहे सगळ्यात शेवटी तुम्हाला कुठं पाठवावं लागेल, इन्सर्शन साठी पाठवावं लागेल. म्हणजे ऑप्शन मध्ये बघा BCD आणि सगळ्यात शेवटी काय यायला पाहिजे, ए.
असा ऑप्शन कोणता आहे? ऑप्शन 2. नेक्स्ट क्वेश्चन बघा. विच ऑफ द फॉलोइंग कॉम्बिनेशन इज रिक्वायर्ड फॉर द किमोऑस्मोसिस? आणि किमोऑस्मोसिस मध्ये जनरली आपण कशाचं फॉर्मेशन सांगतो? एटीपीचं फॉर्मेशन. आणि एटीपीचं फॉर्मेशन सांगत असताना आपल्याला गरज कशाची असते? एक तर सगळ्यात पहिल्यांदा मेम्ब्रेन, त्याच्यात इथं ही प्रोटॉन पंप आणि प्रोटॉनचा क्रिएट झालेला ग्रेडियंट, आणि तो ग्रेडियंट ब्रेक करण्यासाठी असलेला F0 F1 कॉम्प्लेक्स. असं जर ऑप्शन बघितलं तर मेम्ब्रेन, प्रोटॉनचा पंप, प्रोटॉन ग्रेडियंट आणि एटीपी सिंथेसिस, ऑप्शन सेकंडच करेक्ट येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. हाऊ मेनी डिफरंट प्रोटीन राइबोसोम कंसिस्ट ऑफ? डायरेक्ट एनसीईआरटी बेस्ड क्वेश्चन. 80 प्रोटीन्स. नेक्स्ट क्वेश्चन बघा. स्टेटमेंट काय आहे? फ्लावर इज डिफाइंड एज अ मॉडिफाइड शूट वेअर शूट अपायकल मेरिस्टेम चेंजेस टू फ्लोरल. ऍब्सोल्युटली करेक्ट बघा. बघा, internode should get condensed and produce a different floral appendages and lateral successive node instead of leaf. फ्लावर मध्ये लीफच्या ऐवजी फ्लोरल अपेंडेजेस तयार केले जाते. दोन्ही स्टेटमेंट इथं करेक्ट आहेत आणि दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहेतच आहेत, पण आर हे ह्याचं 100% काय आहे? एक्सप्लेनेशन आहे. म्हणून शूट अपायकल फ्लोरल मध्ये कन्वर्ट व्हायचं कारणच असं, लिफी अपेंडेजेसच्या ऐवजी फ्लोरल अपेंडेजेस आलेत. ऑप्शन सेकंड येणार आहे. बघा न बघा. एम फेज, G2 फेज, पेशंट स्टेज आणि G1 फेज. पेअर साठी जर बघितलं तर एम म्हणलं की आपण 100% काय म्हणतो? इक्वेशनल डिव्हिजन फेज. त्याच्यानंतर क्विशंट स्टेज म्हणलं की आपल्याला जनरली सगळ्यांनाच माहित आहे इनॅक्टिव्ह फेज. आणि G2 फेज प्रोटीन सिंथेसायझिंग फेज आहे. आणि G1 फेज म्हणलं की इंटरवल बिटवीन मायटोसिस अँड इनिशिएशन ऑफ DNA. 100% करेक्ट. त्याच्यामुळं ऑप्शन जे मिळणार आहे ते ऑप्शन 4. नेक्स्ट क्वेश्चन बघा. काय आहे? बॉस कॉम्पिटेटिव्ह एक्सक्लुजन प्रिन्सिपल काय म्हणाले बघा. टू क्लोजली रिलेटेड कॉम्पिटिंग स्पीसीज फॉर द सेम रिसोर्सेस कॅनॉट कोएक्झिस्ट indefinitely. Absolutely correct. Even competitively inferior one will be eliminated. हे 100% करेक्ट आहे. स्टेटमेंट बी बघा. इन जनरल कार्निवोर्स आर मोर ऍडव्हर्सली अफेक्टेड. चुकलं. कार्निवोर्स नाही तर हर्बिवोर्स आर मोर ऍडव्हर्सली अफेक्टेड. म्हणजे पहिलं स्टेटमेंट करेक्ट आहे आणि दुसरं स्टेटमेंट 100% कसं आहे? इनकरेक्ट आहे. म्हणजे फर्स्ट स्टेटमेंट इज करेक्ट बट स्टेटमेंट सेकंड इज फॉल्स. ऑप्शन काय मिळणार आहे? 4. नेक्स्ट क्वेश्चन बघा. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज नॉट करेक्ट? ऑप्शन 3 मध्ये बघा. अल्गल ब्लूम कॅन कॉज एक्सेस ऑर्गॅनिक मॅटर वॉटर इम्प्रूव्ह क्वालिटी. वॉटरची क्वालिटी इम्प्रूव्ह होत नाही, उलट वॉटरच्या क्वालिटीमध्ये डिस्टर्बन्स क्रिएट होतो, डिटेरिओरेशन झालेलं असतं. म्हणून स्टेटमेंट जे तुम्हाला विचारलेलं आहे नॉट करेक्ट. तर ऑप्शन 3 बघा. आयर्न, झिंक, बोरॉन, मोलिब्डेनम. इथं ऑप्शन काय मिळणार आहे बघा. बघा नो. आयर्न म्हणलं की 100% काय? कॅटालेजचा तो ऍक्टिव्हेटर आहे. आता मोलिब्डेनम नायट्रोजन फिक्सेशन करणाऱ्या नायट्रेट रिडक्टेजचा पार्ट असतो. बोरॉन सेल इलॉंगेशन, सेल डिफरन्शिएशन मध्ये काम करतो. तर ऑक्सिनच्या सिंथेसिस साठी झिंकची गरज आहे. पेअर मॅचिंग केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन कोणतं मिळणार आहे? ऑप्शन 4. बघा नो. इथंपर्यंत होतं आपलं बॉटनीचं डिस्कशन. आपण आता इथंच थांबतोय. आता इमिडिएट सेशन सुरू होणार आहे झुलॉजीचं. गजपती सर पुढच्या 1 मिनिटात जॉईन. Hello friends, good evening. So now we are going through the second part of the biology. So now let us quickly go through these questions. So in the first question they have given some assertion and reason. Now let us see here.
amniocentesis for sex determination. This is the point you need to focus. So for sex determination, we should not do amniocentesis. That's why this is a false statement. So please keep in mind. So amniocentesis for sex determination is one of the strategies of reproductive and child health care program. So this is a false statement. Next one. Ban on amniocentesis checks increasing menace of female fetus size. So this is correct statement. So A is false and R is true. This is the answer for first one. Next one. What is the vital capacity? So vital capacity is actually calculated by addition of inspiratory reserve volume plus expiratory reserve volume plus tidal volume. So answer is option 1. Next one. So they have given the matching. So let us go through this. P wave. So it indicates what? Depolarization of atria. And the Q wave actually it is indicating beginning of the systole. And then QRS complex, depolarization of ventricles. And then T wave is for repolarization of ventricles. So accordingly the answer will be option 2. Okay. Next one. So here they have given some statements here, 2 statements. Let us see here. A protein is imagined as a line, and on the left side, please remember what is the standard international convention. On the left side will be the first amino acid and right side will be the last amino acid. For the first amino acid, which end is free? Amino terminus is free. Yes or no? And for the last one, carboxy terminus is free. So that is the reason why here first amino acid should have C terminus as free, but here they give, sorry, N terminus as free, but here they give C. That's why it is wrong. So first one should have N terminus and the last one should have C terminus as free. Here they give reverse. So first statement is false. And what about the second statement? Adult human hemoglobin consists of 4 subunits, and in which 2 are alpha and 2 are beta type. It is the correct statement. So first statement false, second statement is true. So that's why answer is option 1. Next one. So which of the following functions is carried out by cytoskeleton in the cell? Please remember in the NCERT some of the functions they have given. In those functions, one important one is motility of the cell. So here in this case the answer will be motility. And some students may be confused because generally, even though not given in NCERT, whenever we are talking about the functions of cytoskeleton, generally we talk about intracellular transport. So inside the cell for transport also it is useful. But here when transportation and motility are there, so which one we need to select? Directly we need to go for motility only, and that too it was clearly mentioned in NCERT. So that's why in this case answer will be option 4. Next one. Select the correct statement or group that is having all the examples related to Australian marsupials. In the evolution they have given one diagram, right? So based on that they have given. So in this case it is the option 3 that is having numbat, spotted cuscus and flying phalanges. So these 3 are belonging to Australian marsupials and this is the group. So that's why answer is option 3. And next one. So here they have given the 2 statements. Let us see. RNA mutates at a faster rate. Yes, that is true. In MBA they have given, right, molecular base of inheritance. Next one. Second statement. Viruses having RNA genome and shorter lifespan mutate and evolve faster. Yes, both the statements are correct. So in this case, so both statement 1 and statement 2 are correct. So that's why answer is option 2. Next one. Once the undigested and unabsorbed substance enter the cecum, so their backflow is prevented by whom? So there is a sphincter here, that is ileocecal valve. So that is the one that is actually preventing backflow of this undigested food. Next one. So which one of the following techniques does not, please remember, does not serve the purpose of early diagnosis? For early diagnosis, we cannot use serum and urine analysis. Very clearly in biotechnology applications they have given, right? So answer is option 3. Next one. So here they have given assertion and reason. Let us quickly go through this. So what is the assertion? Nephrons are 2 types. They are cortical and juxtamedullary. And what is the basis? Based on their relative position in cortex and medulla. So based on this we are classifying and it is a correct statement. Next one. Reason. What is the reason they are saying? Juxtamedullary nephrons have short loops of Henle. This is wrong. Juxtamedullary neurons will have long loops of Henle, whereas cortical will have the shorter, but here they give reverse. That means this reason is wrong. So assertion is true and reason is false. So answer is option 4. Okay. Next one. Which one of the following common sexually transmitted diseases is completely curable when it is detected early and it is treated properly? So here the simple one is regarding the gonorrhea. So answer is the option 3. Next one. So here they have given some statements and we need to identify. So how many of these are correct regarding female reproductive cycle? Let us see here. In non-primate, they are not asking in primate, they are asking in non-primate mammals.
cyclical changes during reproduction are called as estrous cycle. That is a correct statement, right? Next one. First menstrual cycle begins at puberty and is called as menopause. This statement is wrong. It should not be called as menopause and it should be called as menarche. So that's why statement B is false. Next one. Lack of menstruation may be an indicative of pregnancy. Yes, maybe word they have used, it is a correct statement, right? Next one. Cyclic menstruation extends between menarche and menopause. Yes, this is also correct statement. So in this, A, C and D are the correct statements. So in this case, it is the option 1. Next one. So here they have given 2 statements. Let us see. Low temperature preserves the enzyme in a temporarily inactive state, whereas high temperature destroys enzymatic activity because proteins are denatured by heat. This is a correct statement and directly given in NCERT also. Next one. When the inhibitor closely resembles the substrate in its molecular structure and inhibits the activity of the enzyme, it is known as competitive inhibitor. There is a direct definition of competitive inhibitor also given in NCERT. So both the statements are true. So in this case, so both statement 1 and 2 are true. So that's why answer is option 2. Okay. Next one. So match the listing. So here 1 and 2. So here tinea solium. Here some of the excretory organs they have given. So tinea solium. So here it is flame cells and the paramecium is having contractile vacuole. Yes. Next one. So periplaneta. So this is having the uricose glands and feritema is having the nephridia. So that's why the correct matching will be option 4. And here. So in the pedigree analysis they have given some symbols. So here the mating between close relatives in NCERT they have given. So in that case this is the symbol that we are using. So answer will be option 3. Next one. Here they have given some statements. Let us see. Vas deferens receives a duct from seminal vesicle and opens into urethra as ejaculatory duct. It is a correct statement, right? So that's true. Next one. The cavity of the cervix is called cervical canal, which along with vagina forms birth canal. This is also correct. So both the statements are correct. So answer is option 2. Both the statements are true. Next one. So here also once again the matching they have given. Cholecystokinin, it is produced from pancreas. Next, gastric inhibitory peptide, gastric gland. Atrial natriuretic factor, heart, and antidiuretic hormone, kidney. So this is what the matching. So answer will be option 2. Next one, assertion region. Endometrium is necessary for implantation of blastocysts. It is a correct statement. Next one. In the absence of fertilization, the corpus luteum degenerates. That causes disintegration of endometrium. This is also correct. Both of them are correct, but reason is not the correct explanation for assertion. So here in this case the answer will be option 3. Both are true, but R is not the correct explanation for A. Next one. Once again the matching they have given. This is based on the Lacoprone concept. Lac A is producing what? Transestylase. Lac Y is producing what? Permease. And the Lac I is producing what? Repressor protein. And the Lac Z is producing beta galactosidase. So correct matching will be option 3 here in this case. Okay. Next one. Which of the following is not a cloning vector? BAC is a cloning vector, PBR320 is cloning vector, YAC is cloning vector. In biotechnology principles they have mentioned PBR322 and in human genome project in MBA they mentioned BAC and YAC. So these are cloning vectors, but prop is not a vector. Okay. So this is simply a DNA molecule or RNA molecule that we are using to identify our targeted sequence. That's it. Next one. In which blood corpuscles the HIV undergoes replication and produces the progeny viruses. So what is the major target here? Helper cells, T helper cells. So answer will be option 2. Next one. Broad palm with single palm crease is visible. So already they have given under the features of Down syndrome, right? So here the answer will be what? Down syndrome. Next one. Once again the matching they have given. Heroin. So here, so under the drugs they have given, right? So heroin will slow down the body functions. And here in this case, next one. So morphine is used as the painkiller. And so here marijuana is it is affecting on the cardiovascular system and cocaine is interfering with the transport of dopamine. So in this case the answer will be what? Option 2. Okay. Next one. Here also once again the matching. Cartilaginous joint. So where the cartilaginous joints are present here? So here. So between the adjacent vertebrae in the vertebral column. So here the cartilaginous joints are present. And then ball and socket is present between humerus and the pectoral girdle. And then the fibrous joints are present between the flat skull bones, and then saddle joint is present between the carpal and metacarpal of the thumb. So this is what the one, and the answer will be option 3. Next, once again the matching they have given.
So what is the fovea? Fovea is the point of greatest visual acuity or the resolution. Yes or no? Because there are cones are present. Next one. What is the iris? So this is the visible colored portion of the eye that regulates the diameter of pupil. And what is this blind spot? This is the point where optic nerve leaves the eyeball and photoreceptor cells are absent in this particular area. And what is this sclera? It is the external layer of eye that is formed of dense connective tissue. So this is what about the correct matching. Next one, regarding the two statements they have given. Ligaments are dense, irregular tissue they gave, that is wrong. Actually they are dense, regular, so that's why it is false. Next one, cartilage is dense, regular, this is wrong. Cartilage is specialized connective tissue, right? So that's why this is also wrong. So both the statements are wrong in this case. Next one, so now once again the matching they have given. So vasectomy is a surgical method, yes or no? And then coitus interruptus is a natural method. And then cervical caps are barrier methods, and then Saheli is the oral method of contraception. Yes or no? So this is what the correct matching is. Next one, and once again matching. So here, so leopard and a lion in a forest or a grassland. So here directly they have given the direct pairs wise. So it is a competition type of example. And then a cuckoo laying the eggs in crow's nest. This is an example for brood parasitism. And then fungi and the root of higher plant and which are forming mycorrhiza. This is an example for mutualism. And a cattle are get and a cattle in a field. So these are example for commensalism. So directly they are given as a pair. That's it. Okay. Next one. Once again the matching they have given. So ringworm. So here it is related to trichophyton. And the filariasis, Cochlearia bancafri. And malaria is by Plasmodium vivax. And the pneumonia is by Haemophilus influenza. So this is what about the correct match. Next one. So radial symmetry is not found, very clearly they give, not found in adults of which phylum? Please observe this one. So in the case of Echinodermata, Ctenophora, Coelenterata, adults are having radial symmetry. Please remember, Echinodermata, larvae are having bilateral symmetry, but adults are having radial symmetry. So these three are having radial symmetry, but what they asked, not found they asked. So answer will be what? Hemichordata. So in this case answer will be option 3. Next one. So here they gave two statements. Electrostatic precipitator is most widely used in thermal power plant. So this is a correct one, yes or no? But in the second statement, electrostatic precipitator in thermal power plant removes ionizing radiation. This is wrong. This is not used for removing ionizing radiation. It is for particulate matter removal. Yes or no? So that's why first statement correct, second statement is false. Next one. So once again the two statements. In prokaryotes, the positively charged DNA they give. This is wrong. Whether prokaryote, eukaryote, wherever it is, DNA is always negatively charged. So since they give positively charged DNA, it is a false statement. Okay. So you held with some negatively charged proteins in a region called nucleus. So it is a wrong statement. Next one. In eukaryotes, the negatively charged DNA is wrapped around the positively charged histone octamer so that it is forming nucleus. This is correct. So first is false, second one is true. So this is what about the answer. Next one. So which of the following statements is correct here? See here, algal blooms decrease fish mortality. Mortality is what? Death. But actually it is not decreasing, it is increasing. So it is incorrect statement. Next one. Eutrophication. This is not the definition of eutrophication. They give that eutrophication refers to increase in domestic sewage and wastewater in the lakes. It is not eutrophication. Next one. Biomagnification refers to increase in concentration of the toxicant at successive trophic levels. Yes, this is the correct definition. So this is the correct statement. So answer is option 3. Next one. Presence of large amounts of nutrients in water restricts. Restrict means what? Stopping, decreasing the growth of algal bloom. This is wrong. Actually, they are promoting the growth. So that's why this is also wrong. So answer is what? Option 3. That is the only correct statement. Next one. Which of the following is not considered as part of endomembrane system? So what are the organs they gave in NCERT? Endoplasmic reticulum, Golgi complex, lysosomes, vacuoles. These are the 4 things they gave. But here they gave only these 2. So that means mitochondria, chloroplast, peroxisomes. These are not part of this. So A, C and E are not part of endomembrane system. Yes, next one. So here list 1 and list 2. Once again the matching. So here peptic cells, they are producing what? Proenzyme, that is the pepsinogen. And the goblet cells are producing mucus. And oxyntic cells are producing HCl and intrinsic factor that is required for absorption of the vitamin B12. And hepatic cells are producing what? Bile juice. And this is the correct matching in this case. Okay, next one. So which one of the following is not an advantage of inbreeding? So in the case of animal breeding, so in the enhancement in food production they give very clear statement. Inbreeding increases homozygosity, but here they gave decreases. That's why it is not the correct statement for inbreeding. So this is the wrong statement. So this will be the answer for this particular question. Okay, next one.
In the case of cockroach, what are the various excretory organs? Uricose glands, yes, they are excretory glands. Nephrocytes, fat body. So these three are the excretory organs. But phallic gland and polyterial glands, they are not acting as excretory organs in the cockroach. So answer will be what? B, C, and D. So this will be the answer. Okay, option 4 will be the answer. Next one. Which one of the following is the sequence on corresponding coding strand? Please remember, which one is the coding strand we need to identify here. If the sequence on mRNA is formed is this one. So what is the relation between coding strand and mRNA? Coding strand and mRNA will have exactly same sequence, except mRNA is having U and this DNA is having T. This is the only difference. So 5 prime, 3 prime directions, remaining all the sequence are exactly same in this case. Now we just see this 5 prime, 5 prime. Here A. Instead of U, T will be there and remaining sequence will be same. Wherever U is present in mRNA and there only this T will be present and remaining sequence will be 100% same. This is how you can identify the coding strand. So that's why answer will be option 4 in this case. Okay, next one. Once again the matching here. So here they are asking about the logistic growth. So when the logistic growth curve we can observe when the limited resources are there, then only we can see this. Exponential growth, unlimited resources, and the expanding age pyramid. So when we will see the expanding age pyramid, the percent individuals of pre-reproductive age is largest, followed by reproductive and post-reproductive. So this is called as expanding age pyramid. Then what is the stable age pyramid? The percent individuals of pre-reproductives and reproductives are same. So this is called as stable age pyramid. So that's why this is what the correct matching is. Next one. Once again the matching here. So mast cells are present in areolar connective tissue. In the tissues chapter they have given this, right? And the inner surface of bronchioles, they are having the ciliated epithelium because they are removing the dust. Yes or no? Next one. So blood is a part of specialized connective tissue. It is a fluid connective tissue. And the tubular parts of the nephron, they are having the cuboidal epithelium. So these are the direct examples given in animal tissues part. Okay, next one. Statement 1 and statement 2. During G0 phase of cell cycle, the cell is metabolically inactive. This is wrong. Please remember, cell, whether it is G0, G1, G2, S, M, whatever it is, if cell has to survive, it should be metabolically active. In any phase, cell is surviving means it is metabolically active. So in G0 also, though it is not dividing, it should be metabolically active. So that's why this statement is false. Next one. The centrosome undergoes duplication during S phase of interphase. Yes, this is correct. So statement 1 is false and statement 2 is true. Understood? Next one. So which of the following statements are correct? Let us see. Basophils are most abundant cells of total WBC. This is wrong. What are the most abundant? Neutrophils are the most abundant. Basophils secrete histamine, serotonin and heparin. Yes, this is correct. Basophils are involved in inflammatory responses. Yes, they are. That is also correct. Basophils have kidney-shaped nucleus. This is wrong. Who are having the kidney-shaped nucleus? Monocytes are having kidney-shaped nucleus. Next one. Basophils are agranulocytes. No, they are granulocytes. So that is the reason why what are the correct statements? Only B and C are the correct statements. So please observe it. What they ask, correct only they ask. So B and C are the correct statements. Next one. Which of the following statements are correct? So here, an excessive loss of body fluid from the body switches off the osmoreceptor. That is wrong. Actually, it will switch on originally. So that the statement A is wrong. That means it is false. Next one. Sorry. ADH, antidiuretic hormone, facilitates water reabsorption to prevent diuresis. This is the correct statement. Atrial natriuretic factor causes vasodilation. This is also correct. Antidiuretic hormone causes increase in blood pressure. This is also correct. Antidiuretic hormone is responsible for a decrease in GFR. This is wrong. Actually, it is for increasing. So what are correct here? Here B is correct, C is correct, D is correct. So B, C, D, these are the correct. So option 3 is the correct. Understood? Yes. Next one. Select the correct statement with reference to the chordates. So here what are the statements? Let us see. For the chordates, presence of mid-dorsal, okay, but it is not solid, so this is wrong. And the double, this is also wrong. So double ventral nerve. So this is also wrong statement. So statement A is wrong. Presence of closed circulatory system. Yes, this is the correct statement. Presence of paired pharyngeal gill slits. This is also correct statement. Presence of dorsal heart. Here they said dorsal. This is wrong. Actually, it is ventral in the case of chordates. So this is also wrong statement. Up to triploblastic, okay, but pseudocoelomatic is wrong. These are coelomatic. So that is the reason overall A, D, E are wrong. But in the question they asked about correct statements. So what are correct? B and C only are the correct statements. Yes. Next one. So select the correct statements. What is this?
Tetrad formation is seen during the leptotin. Wrong. Tetrad or bivalents are formed during zygote phase. Yes or no? So that's why it is wrong statement. During anaphase, the centromeres split and the chromatids will separate. Yes, this is a correct statement, right? And the terminalization of chiasmata takes place during when? During the diakinesis. But here they give packeting, so this is also wrong statement. Nucleolus, Golgi complex and ER are reformed. Again, they are formed during telophase. Yes, this is correct. Crossing over takes place between. See here. Here they give sister chromatids. This is wrong. They are formed between non-sister chromatids of homologous chromosomes. So here A, C, D are wrong. But here they ask for correct. So B and D are the correct statements. Only B and D are the correct statements. Next one. The parts of the human brain that helps in the regulation of sexual behavior and expression of excitement, pleasure, rage, fear, etc. All these are controlled by what? Limbic system and hypothalamus. Direct statement from the NCERT. Okay. Next one. The unique mammalian characteristics are. What are the unique features here? The presence of hairs, presence of pinna, and the mammary glands. Yes or no? So option 3 is the correct. Which of the following is characteristic feature of cockroach regarding the sexual dimorphism? How you can differentiate male and female cockroach? That's what they are asking here. It is due to the presence of anestrels. And where they are present? Anestrels are present only in the males but not in the females. So based on that you can identify which one is male, which one is female. Yes or no? Next one. So which of the following statements are correct regarding the skeletal muscle? Let us see. Muscle bundles are held together by collagenous connective tissue layer that is called as fascicle. This is the correct statement. Sarcoplasmic reticulum of muscle fiber is the storehouse of calcium, and this is also correct statement. Striated appearance of skeletal muscle fiber is due to distribution pattern of actin and myosin protein. This is also correct statement. But here observe this. M line is considered as functional unit of contraction, that is called subcomane. This is wrong. What is the functional unit for the contraction here? It is between the two successive Z lines. So actually sentence should be like this. So in this case the correct one will be A, B, C only. D is the wrong one. So A, B and C are the correct statements. So option 2 is the correct one. And the last question here. So which of the following is not under the control of thyroid hormone? So maintenance of water and electrolyte balance, yes, it is the function of thyroid hormone. Regulation of basal metabolic rate, this is also function of thyroid hormone. Normal rhythm of sleep-wake cycle, this is not the function, actually this is the function of melatonin secreted by pineal gland, yes or no? Next one. And the development of immune system, this melatonin also involving in immune system function, and thymosins produced from thymus gland, they are also helping in immune system, but here it is not related, so that means C and D are wrong. And support the process of RBCs formation, this is also correct statement here. So that is the reason why in this case what are not related here, C and D are not related. Understood or not? C and D are not related. Okay. Okay. Thank you so much my dear friends. So with this it is over, but there is one question, 98 questions, so that will be discussed now. So please stay online. Okay. Thank you so much. बच्चों एक क्वेश्चन का करेक्शन कर लीजिएगा। जो क्वेश्चन था रेट ऑफ डिहाइड्रेशन, रेट ऑफ एसिडिक डिहाइड्रेशन। रेट ऑफ एसिडिक डिहाइड्रेशन फॉलो क्या है? इवन मैकेनिज्म। और हमने पढ़ा है कि जो रेट ऑफ डिहाइड्रेशन होता है या रेट ऑफ इवन डिहाइड्रेशन, एसिडिक डिहाइड्रेशन, वो किससे हम डिसाइड करते हैं? स्टेबिलिटी या कार्बोकटायन, स्टेबिलिटी या कार्बोकटायन। ठीक है, जितना कार्बोकटायन स्टेबल फॉर्म होगा रेट ऑफ डिहाइड्रेशन क्या होगा? फास्ट होगा। तो आपका ये ऑप्शन दिया हुआ है, जैसे ये जो फर्स्ट ऑप्शन है NO2 और ये OH, ठीक है। तो यहाँ अगर हम इस कार्बोकटायन की स्टेबिलिटी देखें तो यहाँ पर जो कार्बोकटायन फॉर्म होगा है ना, वाटर रिमूव होने के बाद ये कटायन विथड्रॉइंग ग्रुप से क्या होगा? दूर होगा। हमने पढ़ा है कटायन विथड्रॉइंग ग्रुप से जितना ज्यादा दूर होगा उतना स्टेबिलिटी क्या होगी? इंक्रीज होगी। तो सबसे फास्ट डिहाइड्रेशन किसका होगा? इसी का होगा। ठीक है, थैंक्स। So, dear friends, this is what the entire solution of NEET 2023 2023च्या नीट परीक्षेचं हे संपूर्ण
G5 हा जो पेपर सेट होता त्याचं सोल्युशन होतं. लवकरच थोड्याच वेळामध्ये आम्ही फायनल आन्सर की सेट वाईज म्हणजे EFGH या चारही सेटची आन्सर की आम्ही एक अर्धा तासाच्या आत आमच्या YouTube वरती आणि PDF माध्यमातून पण डिक्लेअर करतोय. आपण चेक करा. सगळ्या क्वेश्चनच्या संदर्भामध्ये एखाद दुसऱ्या क्वेश्चनच्या संदर्भामध्ये आपल्याला काही अडचण वाटत असेल तर व्हॉट्सअप करा आणि आम्हाला सांगा की त्याच्या संदर्भामधलं डिटेल सोल्युशन आम्ही परत एकदा आपल्याला पोहोचवण्यासाठी किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पाठवण्यासाठी तयार आहोत. 1 जून 2023 पासून 2024 साठीच्या रिपीटर्स बॅचची सुरुवात होतीये. 1 जून 2023 ला श्री विद्या आराधना अकॅडमीच्या रिपीटर बॅचची सुरुवात होती. एक फॅब्युलस अशा स्वरूपामधलं टेस्ट सिरीज आणि अॅक्युरसी. तुम्ही कुणीही या माझ्याकडे, आमचा जो रिझल्ट आहे त्याची अॅक्युरसी काय याची दाखवण्याची जबाबदारी ही आमची असेल. ओके, थँक्यू. तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.